Welcome back for the series of lectures of the engineering mechanics. In the previous lecture, we have started for the finding the resultant of the four system, that is a coplanar, concurrent and non-concurrent. And yesterday I had given you one of the example for the homework. Okay, so firstly what we'll do, we'll go for that example and then we'll proceed for the next further part. Okay, just a minute, I will go for the sketch of that yesterday's example. Just a minute. It was an equilateral triangular plate. It was like this. Just a minute. This is equilateral triangular plate, means all angles will be of a magnitude 60 degrees. Okay. Then the various forces, those are shown over there. Those are like this. The first force which we have considered over there, that is F1, 20 Newton along the side, right? Yes sir. Please do check it. This is our F1, 20 Newtons. Then F2, it was, right? F2 along over hota sir. Ha konta F4 hai kahan? F4 hai. F4 kiti Newton hota ha? 440 Newton. This is the force F2. 70 Newton. 70 Newtons. Then this is the F3. How much it is? 30 Newton. 30 Newtons. And another one incline, na? Yes. So this line, it was an angle bisector and line dividing at the two parts. This is F5, na? Yes, sir. Yes, sir. How much it is? 50 Newton. 50 Newtons. And here I had shown 90 degree, na? Yes, sir. Equilateral triangular plate is there, means all its angles will be? 60 degree. 60 degree. Then I'm going for just a quick review of this example. It was asked to find out the resultant R and the angle alpha of this force system. So for this force F1, there is no need to have an angle. Barabar na? Yes, sir. F1 ani F4 sathi kai garaj nahi hai. Regarding the F2, F2's angle kita asel the x-axis, barabar? 60. 60 degree. Right. This will be the angle for the force F2, 60 degree. Sir. Haan bola. Sir, 500, so yes. 500. अरे 500 बोलते हैं। 500 बोलते हैं। Okay, चलो हम let it be क्या है ऐसे कैसे? ऐसे तो क्या हरकत नहीं है। I will make it as an 500. 50 नहीं सोड़ा ला सेल, तो ये चालेल का हरकत नहीं। पक्का आंसर वेगले ये मेथोडोलॉजी दोगांची सेम रहना रहे। Okay, अतः ये F2 का एंगल जाला 60 डिग्री। What about the angle of the F3 with respect to the horizontal? हा एंगल पाहिजे आपल्याला. व्हाट विल बी दिस एंगल? हा 60 डिग्री आहे. हा किती असेल रे? 30. हा 60 असेल की 30 असेल? 30. हॉरिझॉन्टल लाईन आहे. जस्ट अ मिनिट. हॉरिझॉन्टल लाईन अँड दोज आर द टू इन्क्लाइंड लाईन्स. ओके, हा एंगल माहिती आहे आपल्याला, 60 डिग्री आहे. ट्रायंगुलर प्लेट आपली इक्विलॅटरल आहे, बरोबर आहे का? म्हणजे हे सर्व 60 डिग्री आहेत. बाय द वे, हा टोटल पूर्ण अँगल किती असेल रे? 180 असेल. मग हे दोन्ही अँगल सेम मॅग्निट्यूडचे असतील का? सर, माझा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. हा 60 डिग्री आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की हा अँगल आणि हा अँगल हे दोघं 60 डिग्री सॉरी सेम असतील का? पहिलं म्हणजे हे दोघं जर का सेम आहेत, हे दोघं सेम आहेत, हा 60 आहे, तर या दोघांचं किती असेल मॅग्निट्यूड? 60 डिग्री असणार. ओके, सो दिस विल बी अवर 60 डिग्री अँगल. देन नेक्स्ट वन इज F5. वी वॉन्ट टू हॅव दिस अँगल. हा किती असेल? 30 डिग्री. का बरं 30 नाही? अगदी बरोबर आहे. बट अँगल बायसेक्टर मिडल मधून गेले.
दिस लाइन इज अ एंगल बायसेक्टर आणि पुढे जाऊन बरोबर या लाईनला परपेंडिक्युलर आहे. परपेंडिक्युलर आहे म्हणजे याचा अर्थ काय होतो, तर या लाईनला ही लाईन दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड करते, बरोबर आहे का, म्हणजे लाईन बायसेक्ट करते, बरोबर ना. येस येस ओके. सो दॅट दिस विल बी अँगल, दिस अँगल विल बी 30 डिग्री. आता कळालं सर्वांना अँगल कुठला 60 कुठला 30 येते. येस सर. आता मी डिरेक्टली लिहितो होतं थोडंसं इथं. आय वुड लाईक टू गो फॉर अ डिरेक्टली जस्ट अ मिनिट फॉर दी समेशन एफ एक्स अँड समेशन एफ वाय. समेशन एफ एक्स चेक करा बरं का, एफ वन प्लस एफ फाईव्ह कॉस 30 मायनस एफ टू कॉस 60 मायनस एफ थ्री कॉस 60 प्लस फोर्स एफ फोर. इज इट करेक्ट विथ? Yes sir. This is correct na? Okay. Yes sir. Now just put up the values here. We will get the magnitude over that for that case. Okay. Just a minute. Okay, now just to put up the magnitudes over there, so you will get the summation apex. So F1 we are knowing it's a 20 newtons plus F5 is a 500. The jani 50 get hai, 50 ne kara ka harkat nahi hai. 500 cos 30 minus F2 is a 70 cos of 60, then minus F3 as a 30 cos 60 plus F4 as a 40. So what is the magnitude for summation fx? 443.013 newton na? Yes sir. Okay, great. Now गो फॉर द समेशन ऑफ द फोर्सेस अलॉंग द वाय ऍक्सिस. मी लिहितो चेक कर चला. F1 F4 विल नॉट बी देअर. F5 साईन थीटा दॅट टू बी पॉझिटिव्ह. डायरेक्टली अँगल लिहितो त्याचा, F5 साईन 30 देन प्लस F2 साईन ऑफ 60. दिस इज F2. Then who else remained? F3, that will be minus F3 sin 60. Is it correct? Sir. So put up the values. F5 is a 500 sin 30 plus 4F2 is a 70 sin 60 minus F3 as a 30 sin 60. So what is the value for summation Fy? 284.641. Please do check it. Right, sir. Right, na? Okay, great. Then go for the resultant R, which is equals to root of summation fx square plus summation f of y square. That is equals to summation fx square. Is a 443.013. It's a square. Plus summation of y is a 284.641. It's a square and the whole term is in a root, square root. So what is the value for resultant R? 277.296. R is equals to 277.296. हे root मधली value का ही? हो सर. Okay, this is in a root. This whole term is in a square root. Take the root of the same, you will get the resultant R. What is the magnitude for resultant R? 518.18. Please do check it.
Is it correct? 518.18 Newton? Yes, sir. Then go for the alpha. Alpha is equals to tan inverse mod of summation forces along the y-axis by summation forces along the x-axis. So alpha is equals to tan inverse of summation of y is a 284.641 divided by summation fx is a 443.013. So therefore alpha is equals to tan inverse of 0.643. So therefore alpha is equals to 3.32 degrees. Then after that we have to show the position of a resultant R. By the way, it is in which quadrant? It is in first or second quarter, the third or fourth? First, because summation fx is a positive. Okay, summation fy is also positive. So resultant R will be in a first quadrant, and it will be, this will be its angle alpha. Understood now? Yes, sir. That's it. Okay, can I go for the next part? Yes, sir. Okay. So write down next heading as a moment of a force. Moment. M-O-M-E-N-T. Just a minute, I will go for that. Huh. Please do refer it. Okay, sir. Done with, no? Yes, sir. Yes, sir. Okay, chalo. Then I would like to go for the next. Run the heading as a moment. So what you are knowing about the moment firstly? Moment manje kay mahiti ka konala? If you are knowing, then please do tell me. Moment of a force, we have and a lot of discussion over that. काय असतं रे मोमेंट म्हणजे काय असतं एनीवन मेजर ऑफ पर्टिक्युलर डिस्टन्स मेजर ऑफ रोटेशन बरोबर ना व्हेनेवर वी यूज्ड टू टॉक अबाउट एन व्हॉट वी कॅन से मोमेंट देन इन दॅट केस द मोमेंट डिसाइड्स दॅट बाय हाऊ मच अमाऊंट दॅट फोर्स इज अ rotating the object in its direction je tya force cha direction madhe kiwa force apply zalyanantar na to force tya body la kiti magnitude ne rotate karu shakto that magnitude of a rotation produced by the force to the body is nothing but the moment isn't it I think we had a lot of examples over that so moment firstly write down mathematically moment is nothing but the force into its perpendicular distance force into perpendicular distance mathematically okay and by definition we can say moment is nothing but the rotational or a turning effect produced by a force to the body okay suppose that we have an object like this just a minute I would like to go for the object firstly there are 3 to 4 cases are there if you will do those cases only then you will understand the what is meant by a moment and in detail rather suppose that this is a beam AB AB is a beam over here and it is held at the point B this beam is held at the point B म्हणजे काय समजा हँगर आपला कपडे अडकवायचा AB असं B च्या ठिकाणी आपण काय केलं भिंतीमध्ये खिळा मारला असं हेल्ड केलं पकडून ठेवलेलं आहे and we are applying the force at a point A
are applying the force F at a point A. Suppose that the distance between A to the B as a d meters. This is a distance. Then if you are going to held this object at a point B and the force is going to act at the point A, the force is along the y-axis and the beam AB is along the x-axis. What will happen due to the application of the force at this corner? What will happen? Rotate will. Kontya point la rotate will re? A la ki B la? B la. बीला नेहमी लक्षात ठेवायचं आपण ज्या पॉइंटला मोमेंट घेतो त्याच पॉइंटच्या बरोबर त्याचं रोटेशन होईल किंवा नाही ते चेक करायचं पहिला. क्लियर? आपण काय केलंय, हा आपला मेंबर होता ए बी असा, ओके, बीच्या पॉइंटला पकडलं, त्याला हेल्ड केला होता, धरला होता, आणि एच्या ठिकाणी आपण त्याला व्हर्टिकली डाऊनवर्ड फोर्स लावला. रोटेशन क्लॉकवाईज होईल की अँटी क्लॉकवाईज होईल रे? क्लॉकवाईज. बीच्या ठिकाणी भर धरतोय आपण त्याला, हे इकडं खाली येईल की वरती जाईल इकडून असं याच्या ठिकाणी? खाली येईल. खाली. जर का हे ए च्या ठिकाणी असं खाली येत असेल तर बी च्या ठिकाणी होणार रोटेशन असं क्लॉकवाईज असेल की अँटी क्लॉकवाईज असेल? कसं असेल? अँटी क्लॉकवाईज. इट विल बी इन अ अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन ऍट अ पॉइंट बी. दिस इज नथिंग बट द मोमेंट ऑफ अ फोर्स ऍट पॉइंट बी. जिथं असली जातो मोमेंट ऑफ अ फोर्स ऍट पॉइंट बी, मग ती किती राहते? सो मॅथमॅटिकली मोमेंट ऑफ द फोर्स ऍट अ पॉइंट बी, मी तर लिहितो मोमेंट ऑफ अ फोर्स ऍट पॉइंट बी इज इक्वल्स टू फोर्स एफ इन टू इट्स अ परपेंडिक्युलर डिस्टन्स. मग फोर्स हा एफ आहे, त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे काय असतं रे? तर ज्या ठिकाणी फोर्स अप्लाय होतो किंवा ऍक्ट होतो तिथून तो मोमेंट सेंटर, म्हणजे ज्या ठिकाणी आपण मोमेंट घेतो त्या दोन पॉइंट मधलं शॉर्टेस्ट डिस्टन्स, म्हणजे त्याला परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हटलं जातं, म्हणजे फोर्सला परपेंडिक्युलर डिस्टन्स. तर फोर्स आहे तो व्हर्टिकल आहे, म्हणजे याला परपेंडिक्युलर डिस्टन्स कसं असेल रे? हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टल म्हणजे डिस्टन्स कुठून ते कुठपर्यंत असेल या फोर्स साठीच? ए टू बी. ए टू द बी असणार, म्हणजेच काय असणार? तर ते एफ इन टू डी एवढं असणार, बरोबर ना? टोटल मोमेंट एफ इन टू डी आणि रोटेशन त्याचं अँटी क्लॉकवाईज राहते इथं. तर याच्याबरोबर काही गोष्टी येतात, अलाइड थिंग्स येतात. अलाइड थिंग्स म्हणजे काय काय येतात? तर पहिलं येतं की मोमेंट सेंटर. मोमेंट सेंटर, तर मोमेंट सेंटर कोणाला म्हणायचं इथं? ए ला म्हणायचं की बी ला म्हणायचं? बी ला. अगदी बरोबर आहे. म्हणजेच काय रे? म्हणजेच काय म्हणायचं तुम्हाला मोमेंट सेंटरला काय म्हणायचं? व्हॉट डज इट मीन्स एक्झॅक्टली? ज्या पॉइंटला मोमेंट घेतो तो मोमेंट सेंटर. मीन्स द पॉइंट ऍट विच मोमेंट इज टू बी टेकन. ज्या पॉइंटला आपण मोमेंट घेणार त्या पॉइंटला मोमेंट सेंटर असं म्हणायचं. झेपलं? अरे पण झेपलं का? यस सर. यस सर. एकदा सांगता का सर? मोमेंट सेंटर. मोमेंट सेंटर म्हणजे काय? की ज्या पॉइंटला आपण मोमेंट घेतोय किंवा ज्या पॉइंटकडे बघून आपण तो ऑब्जेक्ट त्या पॉइंटला फिरणार, रोटेट होणार आहे की नाही ते चेक करतो, तो पॉइंट त्याला आपण मोमेंटचा सेंटर असं म्हणतो. म्हणजे मोमेंट म्हणजे काय? रोटेशन इफेक्ट आहे, फिरणार आहे. फॉर एक्झाम्पल आपण फॅनकडे बघितलं, आपण जर का रोटेट होणाऱ्या फॅनकडे पाहिलं तर त्याचा मोमेंट सेंटर कुठे असतो रे? सेंटरला. बरोबर आहे का? म्हणजे त्याचा ऍक्सिस जो असतो त्या ऍक्सिस हा त्याचा काय झाला? मोमेंट सेंटर झाला. म्हणजे ज्याच्या भोवती ते फिरतय तो पॉइंट म्हणजे मोमेंट सेंटर झाला. झेपलं जा? यस सर. सेकंड टर्म म्हणजे मोमेंट आर्म. सेकंड टर्म महत्वाची म्हणजे कुठली तर आपली मोमेंट आर्म, त्यालाच आपण परपेंडिक्युलर डिस्टन्स असं म्हणतो. परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ अ फोर्स. मोमेंट आर्म म्हणजेच काय? तर परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ अ फोर्स. म्हणजे हे कुठून ते कुठपर्यंत असणार आहे आता? तर मोमेंट सेंटर पासून
जिथे फोर्स अप्लाई केलाय तिथे. सो डिस्टन्स बिटवीन पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन, बरोबर आहे ना? यस सर. डिस्टन्स बिटवीन पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन ऑफ फोर्स कुठेपर्यंत अँड मोमेंट सेंटर. मोमेंट सेंटर, ओके. सो हियर या केस मध्ये कोण आहे ते? ए बी. ए बी. सो हियर दिस मोमेंट आर्म इज अ ए बी, म्हणजे ए ते बी काय आहे? परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे. कोणाचं? त्या फोर्सचं, बरोबर. आता याच्यामध्ये आपण साइन कन्व्हेन्शन्स घेत असतोय. साइन कन्व्हेन्शन्स म्हणजे काय रे? म्हणजे काय बोलावं एक्झॅक्टली? साइन कन्व्हेन्शन्स म्हणजे काय? वी इज टू ऑलवेज कन्सिडर क्लॉकवाईज. हां बोला बोला. हां राईट. क्लॉकवाईज मुवमेंट ऍज आपण काय कन्सिडर करणार आहे? पॉझिटिव्ह. अँड अँटी क्लॉकवाईज निगेटिव्ह. क्लॉकवाईज मुवमेंट ऍज अ निगेटिव्ह. हे आपलं साइन कन्व्हेन्शन असणार इथून पुढे. सो व्हेनेवर द फोर्स इज रोटेटिंग द बॉडी इन अ क्लॉकवाईज डिरेक्शन, देन वी आर कन्सिडरिंग इट ॲज अ पॉझिटिव्ह मुवमेंट. अँड व्हेनेवर इट इज रोटेटिंग द ऑब्जेक्ट इन अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन, वी आर कन्सिडरिंग इट ॲज अ निगेटिव्ह मुवमेंट. ओके. सो फॉर दिस केस इट इज अ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह. नाऊ निगेटिव्ह. निगेटिव्ह. आणखी एक महत्वाची गोष्ट, if the line of action of the force passes through the moment center. Now suppose that here we want to take the moment of the force at point A, moment of this force at point A. So as per the formula, force into its perpendicular distance, force as it is, what about the perpendicular distance of this force from the point A? Zero. It's a zero. मीन्स इट्स अ मोमेंट विल बी झिरो न्यूटन मीटर. समजा फोर्सचं मॅग्निट्यूड न्यूटनमध्ये आणि डिस्टन्स मीटरमध्ये आहे, तर काय येणार? झिरो येणार. म्हणजे याचा अर्थ काय होतो? सो व्हेनेवर, आय वुड लाईक टू राईट हिअर, व्हेनेवर फोर्स ऑर इट्स अ लाईन ऑफ ॲक्शन, फोर्स ऑर इट्स अ लाईन ऑफ ॲक्शन पासेस थ्रू अ मोमेंट सेंटर, then its moment is kiti aste re? Zero. So moment is a zero. Always keep in mind, okay, whenever the force or its a line of action passes through the moment center, then in that case the moment of that force is always a zero. सो इन दिस केस वेन यू आर टॉकिंग अबाउट द मोमेंट ॲट अ पॉईंट ए, म्हणजे आपण काय केलंय, हा आपला हँगर आहे, एच्या ठिकाणी भिंतीमध्ये खिळा मारलाय, बीच्या ठिकाणी खिळा मारलाय, आणि जिथं खिळा मारलेला आहे त्याच ठिकाणी आपण काय तर त्याला असं मास लटकवलंय. जर का आपली बॅग आहे, समजा आपण बॅग त्याला अडकवली इथं, तर या ठिकाणी काय होईल? बॅग त्या पॉईंटला अशी खाली खेचेल, त्याला फिरवणार नाही आहे, रोटेट करणार नाही आहे, बरोबर ना? येस सर. Okay, so this is the case number one. Please do remember, there are three to four cases are there. You will remember those cases, you will remember the moment. Okay, draw karun gaya hai, yani side at the convention lihilele the material lihun theva. Moment, mathematically it is a force into perpendicular distance, and by definition it is a rotational effect produced by the force to the body. The definition lihto yacha. This is a mathematical form, and definition form is a rotational effect produced by a force to the body is nothing but the moment of the force. Okay, so this is the definition, and here this whole terms are nothing but the points which we have to remember always. So moment center is a point about which we used to take the moment. Moment arm is a perpendicular distance between the force and the moment center.
sign conventions, clockwise moment positive, anti-clockwise negative, and whenever the line of action of the force passes through the moment center, then its a moment at that point is always zero. Zero. Completed with this? Yes, sir. Can I go for the next step? Yes, sir. Okay, here sarvana kalale ka babano. Case 1, A cha tikani moment zero hai, B cha tikani moment anti-clockwise hai. Sir. We will consider force as a 10 newtons here, by the way. Force 10 newton and distance, say 10 meters. Then what will be the magnitude over here? 100 newton. 100 means 10 into 10, that will be minus 100 newton meter. Minus 5 because it's in a anti-clockwise direction. So this is a minus 100 newton meter at a point B, and at a point A it will be a zero as usual. Okay, can I go for next one now? Yes, sir. Okay, so case 2 I would like to go for. Just draw the same type of the member AB. Beam AB ahe tasas kada. This is once again a member AB I am considering over here. Same magnitude, length and force will keep as the same one. A, B, distance say D is equals to 10 meters. But now we are considering force is acting at the point B in a vertically downward direction. Draw the sketches with me. जर का तुम्ही असं स्क्वेअर काढण्याऐवजी सिंगल लाईन जरी काढली हॉरिझॉन्टल तरी चालेल. इफ यू आर प्रेफरिंग टू ड्रॉ अ सिंगल हॉरिझॉन्टल लाईन देन ऑल्सो इट्स ओके विथ. डन विथ. डायग्राम झाले? यस सर. ओके, नाव मोमेंट ऑफ फोर्स लिहिताना असं लिहायचं यम एफ मीन्स मोमेंट ऑफ फोर्स ऍट द रेट काढायचं पॉइंट ए इज इक्वल्स टू दॅट विल बी फर्स्टली force into its perpendicular distance. तर पहिलं सर्वात काय चेक करायचं तर त्या फोर्सची लाईन ऑफ ऍक्शन किंवा तो फोर्स मोमेंट सेंटर मधून पास होतोय का. आता इथं मोमेंट सेंटर कोणता आहे आपला रे? ए आहे. मग ए मधून हा फोर्स पास होणार आहे का? नाहीये. म्हणजेच याचा अर्थ काय झाला तर 100% तो फोर्स त्या बॉडीला मोमेंट इम्पार्ट करणार म्हणजे रोटेट करणार बरोबर. आता पहिलं मॅग्निट्यूड लिहून घ्यायचं फोर्स किती आपला 10 न्यूटन आहे तसा लिहिला. फोर्स कधी झिरो होत नाही. इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स काढताना कसं करायचं नेहमी आपला मोमेंट सेंटर हा पॉइंट ए आहे. फोर्स उभा असला की डिस्टन्स आडवं असतं. फोर्स आडवा असला की डिस्टन्स उभं असतं. इथं फोर्स कसा आहे आपला उभा उभा आहे. डिस्टन्स कसं असणार? आडवं असणार. म्हणजे कुठून कुठपर्यंत असणार? ए टू बी. ए टू द बी. मी ए टू द बी असं लिहितो. एक स्टेप वाढवतो वाटल्यास. सो दॅट इज इक्वल्स टू 10 इंटू किती आता 10. आता पुढचा प्रश्न तो फोर्स त्या मेंबरला मोमेंट सेंटरच्या भोवती कसा रोटेट करतोय क्लॉकवाईज की अँटी क्लॉकवाईज? क्लॉकवाईज. कसं चेक करायचं? पेन पकडायचं हातामध्ये असं. आता इथं पेन सारखं स्ट्रक्चर आहे म्हणून पेन पकडला. ज्या साईडला आपण मोमेंट घेतोय तो पॉइंट हातामध्ये धरायचा असा धरला. फोर्स जिथं लागतोय आता अपोजिट साईडला फोर्स लागतो इथं लागतोय इकडं फोर्स लावायचा. कसं रोटेट होतंय हे? क्लॉकवाईज. क्लॉकवाईज. मग काय करायचं इथं डिरेक्शन दाखवून द्यायचं म्हणजे आपल्याला सिम्पल होतं ते अंडरस्टँड व्हायला. दिस इज अ क्लॉकवाईज डायरेक्शन म्हणजे प्लस की मायनस रे? प्लस साइन दिलं तरी चालतं नाही दिलं तरी चालतं. सो दिस विल बी 100 न्यूटन मीटर. दिस इज अ मोमेंट ऑफ द फोर्स ऍट पॉइंट ए. नाउ सिमिलरली वी हॅव टू कॅल्क्युलेट द मोमेंट ऑफ द सेम फोर्स ऍट पॉइंट बी. फोर्स into perpendicular distance, force as it is 10 into zero. का बरे मला झिरो अगदी बरोबर आहे.
लाइन ऑफ एक्शन थ्रू लाइन ऑफ एक्शन बरोबर लाइन ऑफ एक्शन ही मोमेंट सेंटर मधून पास होती है म्हणजे त्या दोघांमध्ये काहीही अंतर नाहीये देयर इज नो गॅप बिटवीन देम म्हणजेच हा फोर्स ज्यावेळेस बी पॉइंट मधून पास होतो त्यावेळेस बी पॉइंटला मोमेंट इम्पार्ट करणार नाहीये तो रोटेट करणार नाहीये मग काय करणार ढकलणार त्याला खाली बरोबर आहे का तो काय करणार त्याला असं खाली ढकलत नेणार पुश करणार बट रोटेशनल इफेक्ट विल बी द झिरो सो द इफेक्ट विल बी झिरो न्यूटन मीटर झिपलं येस सर याच याच बीम वरती सेंटर पॉइंट सी असा मार्क करा अँड मार्क इट्स अ डिस्टन्स ऍज अ द सेंटर म्हणजे किती डिस्टन्स असेल रे बी पासून त्याच बी हाफ हाफ म्हणजे किती रे 10 किस 9 5 मीटर्स अगदी बरोबर सो नाव गो फॉर द नेक्स्ट वन इन द सेम दॅट इज अ मोमेंट ऑफ द सेम फोर्स ऍट पॉइंट सी इज इक्वल्स टू फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स फोर्स ॲज इट इज 10 व्हाट अबाउट द परपेंडिक्युलर डिस्टन्स मोमेंट सेंटर कोण आहे आता सी सी हा मोमेंट सेंटर आहे अगदी बरोबर इथं आपण मोमेंट घेतोय फोर्स ऍक्ट होतोय बी ला आपल्याला परपेंडिक्युलर डिस्टन्स पाहिजे आहे आता 101% या फोर्सची मोमेंट असणार आहे फिरवणार आहे तो का कारण याचं लाईन ऑफ ॲक्शन हे बीच्या ठिकाणी आहे ते सी मधून कधीही पास होणार नाही आहे म्हणजे रोटेशन 100% आहे बरोबर मग फोर्स उभा आहे तर परपेंडिक्युलर डिस्टन्स त्याला कसं असणार हॉरिझॉन्टल बरोबर का आडवं असणार हॉरिझॉन्टल मग ते कुठून असणार ए ते सी असणार की सी ते ए असणार सी टू बी सी टू द बी असणार अगदी बरोबर सी टू द बी सो दॅट इज इक्वल्स टू 10 × 5 रोटेशन बघा बरं सी ला पकडतोय आपण सेंटरला फोर्स इकडे लागतोय क्लॉकवाईज फिरवतोय की अँटी क्लॉकवाईज फिरवतोय चेक करा क्लॉकवाईज बरोबर सेंटरला पकडा आणि राईट साईडला फोर्स लावा बघा कसं फिरतो पेन तो क्लॉकवाईज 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 म्हणजे प्लस की मायनस प्लस प्लस सो दिस इज अ 50 Nm क्लॉकवाईज मी क्लॉकवाईजला प्लस साईन देत नाहीये कारण ते अल्टिमेटली आपण अज्युम करतो झालं इथपर्यंत येस सर कॅन आय गो फॉर नेक्स्ट वन येस सर ओके सो नाऊ विल गो फॉर केस 3 ओके जस्ट ड्रॉ अ आयदर अ लाईन ऑर द मेंबर व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू हॅव अ फिजिबल टू यू मी आता लाईन ड्रॉ करतोय ओके मेंबर ड्रॉ करा किंवा लाईन ड्रॉ करा काही करा काही हरकत नाही आहे वन्स अगेन मेंबर ॲज अ ए बी अँड डिस्टन्स ॲज अ डी हाऊ मच वी हॅव कन्सिडर द डिस्टन्स डी डिस्टन्स डी आपण किती घेतलं होतं म्हणानो 10 meters so distance as once again 10 meters a to the b okay and again this is a point c as a center point म्हणजे a ते c किती असणार आता 5 आणि b ते c किती असणार 5 असणार okay इथे c हा पॉइंट आहे we'll consider that the force is acting at the b that to be perpendicular to the ab अपवर्ड घेऊ द्यात का की डाउनवर्ड घेऊ द्या अपवर्ड ओके सो वी कन्सिडर डिरेक्शन ऍज अपवर्ड फोर्स एफ इज इक्वल्स टू 10 newtons सो दिस इज अ परपेंडिक्युलर टू दिस ए बी डायग्राम झाले सर्वांचं येस सर येस सर ओके देन राइट डाउन बिलो मोमेंट ऑफ दिस फोर्स ऍट पॉइंट ए इज इक्वल्स टू पहिला आहे तसं लिहायचं फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स फोर्स ॲज इट इज अ 10 × व्हॉट अबाउट द परपेंडिक्युलर डिस्टन्स पहिला काय चेक करायचं रे फोर्सचं लाईन ऑफ ॲक्शन जे आहे ते आपल्या मोमेंट सेंटरमधनं पास होते का चेक करायचं इथं मोमेंट सेंटर कोण आहे रे ए काही ए आहे की बी आहे की सी घेतलं आपण ए घेतलेलं आहे
मला सांगा त्या मोमेंट सेंटर मधून हा फोर्स पास होतोय का नाही? होत म्हणजे रोटेशन होणार की नाही? होणार. होणार. मग रोटेशन क्लॉकवाईज की अँटी क्लॉकवाईज? अँटी क्लॉकवाईज. अँटी क्लॉकवाईज. जरी इथं इन्क्लाइन असलं तरी आळवं करून घ्यायचं, काय फरक पडत नाही त्याला. टेंटेटिव्ह आपल्याला कळतो असं आहे. ए ला पकडतोय फोर्स खालून वर चाललाय असा, कसं रोटेट करणार? अँटी क्लॉकवाईज. म्हणजे प्लस येणार की मायनस येणार? मायनस. आय वुड लाईक टू राईट द मायनस. मायनस लिहिलं याला, बरोबर आहे. 10 न्यूटन फोर्स मॅग्निट्यूड आहे. परपेंडिक्युलर डिस्टन्स पाहिजे आपल्याला मोमेंट सेंटर पासून फोर्सच. किती ते किती असणार? ए टू बी. ए टू द बी. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की ए बी हे परपेंडिक्युलर आहे का? अगदी बरोबर आहे. 90 डिग्री दाखवलं इथं. म्हणजे हा फोर्स आणि ही लाईन ए बी एकमेकांना 90 डिग्री आहेत, परपेंडिक्युलर आहेत. म्हणून मी डायरेक्टली ए बी असं घेतलं. सो दॅट इज इक्वल्स टू मायनस 10 × 10, दॅट इज अ मायनस 100 न्यूटन मीटर. झेपलं का? यस सर. पेन असा आहे, बरोबर आहे आपला? बरोबर आहे का? पेन असा आहे, आपण धरलाय कुठं मोमेंट सेंटर म्हणजे धरलाय कुठं ए ला, फोर्स इकडून चाललाय असा वरती, वर चाललाय म्हणजे खालनवर ढकलतो त्याला. मग कसा फिरणार पेन आपला आता? हा यस सर, अँटी क्लॉकवाइज. लक्षात आलं? यस यस. ओके, आता हे झालं ए च्या ठिकाणी. आता पुढचा बी घेऊ द्या की सी घेऊ द्या? बी. बी. ओके चलो. सो मोमेंट ऑफ द फोर्स ऍट पॉइंट बी इज इक्वल्स टू फर्स्टली इक्वेशन फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स. फोर्स 10 ऍज इट इज. पहिलं आता मोमेंट बी ला घेतोय, काय चेक करायचं? फोर्स मोमेंट सेंटर मधून जातो का नाही, जातोय की नाही चेक करायचं. मग जातोय का मोमेंट सेंटर मधून फोर्स इथं? म्हणजे डिस्टन्स किती असणार मग? झिरो. सो इट्स अ मोमेंट विल बी अ 0 न्यूटन मीटर ऍट पॉइंट बी. म्हणजेच ज्या ज्या वेळेस फोर्स किंवा त्याचं लाईन ऑफ ऍक्शन ही मोमेंट सेंटर मधनं पास होणार त्या त्या वेळेस त्याची मोमेंट ही झिरो असणार. ओ जांभळी कोणत्या एवढी मोठी. चलो असू द्या. हा चला नेक्स्ट. आता तर कुठे घ्यायचं आपल्याला? मोमेंट ऑफ द फोर्स ऍट पॉइंट सी इज इक्वल्स टू फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स. पहिलं चेक करा सर. का बोला, काय झालं? ए सांगता का डबल? कोणतं म्हणता? ए वाल का? हा. तर ए च्या ठिकाणी आपण मोमेंट घेताना नेहमी पहिलं काय चेक करत चला की ज्या पॉइंटला आपण मोमेंट घेतो त्या पॉइंट मधनं तो फोर्स पास होतो का. ए च्या ठिकाणी मोमेंट घेतोय म्हणजे मोमेंट सेंटर ए झाला, त्याच्यामधनं हा फोर्स कधीही पास होणार नाहीये. पहिलं म्हणजे रोटेशन होणार. तर पुढची गोष्ट, फॉर्म्युला काय आपला? एफ इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स, फोर्स गुणिले त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे शॉर्टेस्ट डिस्टन्स असतं. आपण फोर्स लिहिला किती आहे? 10 आहे. इंटू त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स. आता हा फोर्स या लाईनला आहे आणि ए बी लाईन आपण दाखवताना कशी दाखवून त्याला परपेंडिक्युलर दाखवली. म्हणजेच फोर्सला ए बी लाईन ही परपेंडिक्युलर आहे. म्हणजेच बी सी ए सी हे सगळं त्या फोर्सला परपेंडिक्युलर आहे, बरोबर. म्हणजेच काय होणार इथं? या फोर्ससाठी परपेंडिक्युलर डिस्टन्स हे ए बी असणार पॉईंट ए पासून. पुढचा प्रश्न, रोटेशन क्लॉकवाईज की अँटी क्लॉकवाईज? तर ए च्या ठिकाणी आपण पकडलं असं, सी च्या ठिकाणी सॉरी बी च्या ठिकाणी फोर्स आहे, वरती चाललाय असं, असं वरती ढकलतोय. म्हणजे रोटेशन कसं होणार? क्लॉकवाईज की अँटी क्लॉकवाईज? अँटी क्लॉकवाईज. ए च्या ठिकाणी त्याचं रोटेशन झालं अँटी क्लॉकवाईज, म्हणून आपण त्याला काय लिहिलं? मायनस साईन दिलं. मायनस 10 × ab. सो मायनस 10 × ab एज अ 10, इट इज अ मायनस 100 न्यूटन मीटर्स. झेपलं? येस सर. ओके. तर सिमिलरली ऍट सी, तर मोमेंट सी ला घेतोय. पहिलं चेक करा त्याची लाईन ऑफ ऍक्शन फोर्सची सी मधनं पास होती का? म्हणजे 100% रोटेशन होतय. पहिला फोर्स आहे तसा लिहिला मी 10 इंटू त्याचं डिस्टन्स आता कुठून ते कुठपर्यंत असणार परपेंडिक्युलर वाल? सी टू द बी. रोटेशन बघा क्लॉकवाईज करतोय की अँटी क्लॉकवाईज करतोय? सी म्हणजे इथं क्लॉकवाईज.
घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवतोय. म्हणजे प्लस येणार की मायनस येणार? मायनस. मायनस सी बी. सो दॅट इज इक्वल्स टू मायनस 10 इंटू डिस्टन्स एज अ 5. सो दॅट इज इक्वल्स टू मायनस 50 न्यूटन मीटर. बरोबर. काय झालं मला आवाज नाही आला. Can you please repeat once again? सर ते सीची डायरेक्शन कसं घेतली ते समजलं. आता सी बघा, असा पेन आहे आपला, तिथं काही असू द्या, पुढे डायग्राम कसली असू द्या, आपण आपला पेन कॅल्सी पट्टी असेल पट्टी किंवा नोटबुक पकडायचं हातामध्ये. हा आपला पेन सारखा रॉड होता तो ए बी सी वाला. ए आहे इथं, बी आहे आणि मध्यंतरी सी आहे. तर सीला पकडलं, मोमेंट सेंटरमध्ये तिथं पकडायचं, फोर्स बीला लागतो इथं. तो कसा आहे, वर जाणार आहे असा, म्हणजे खालून वरती ढकलतोय. ढकलायचं सरळ, त्याला रोटेट करायचं. बघा कसं फिरतोय, कसं फिरला, अँटी क्लॉकवाईज. आणि अँटी क्लॉकवाईज म्हटलं की निगेटिव्ह घ्यायचं, मायनस. मायनस झेपलं. यस सर. सर्वांना झेपलं ना? यस सर. ओके बोला बोला. हा कोणाला कळलेलं नाही का सर? मोमेंट बी साठी झिरो कसा? हा मोमेंट बी ला झिरो कसं आला? मोमेंट घेताना नेहमी सुरुवातीला काय चेक करायचं, तर ज्या पॉइंटला मोमेंट घेतोय त्या पॉइंट मधनं तो फोर्स किंवा त्याची लाईन ऑफ ऍक्शन जाती का. तर बी ला आपण मोमेंट घेत असताना त्याची लाईन ऑफ ऍक्शन ही बरोबर बी मधनं पास झाली, म्हणजे मोमेंट झिरो झाली. हे आपलं ठोकताळा झाला, आपला थंब रूल झाला. दुसरी गोष्ट बघा, तुमचा पेन आहे असा, बीला पकडलाय आणि फोर्स बीलाच लागतोय, तसं वरती ओढतोय. तुमचा पेन रोटेट होईल की असा पुढे पुढे निघून जाईल रे? पुढे निघून जाईल. पुढे निघून जाणार, म्हणजे रोटेट कधी व्हायचा चान्स आहे का त्याला तिथं? नाहीये. म्हणजेच ज्या ज्या वेळेस मोमेंट सेंटर मधनं फोर्स किंवा त्याचं लाईन ऑफ ऍक्शन जातं, त्या त्या वेळेस तो फोर्स त्या बॉडीला त्या पॉइंटच्या भोवती कधीही रोटेट करत नाहीये, म्हणजे मोमेंट त्याचं झिरो होतं. तसं आपलं बीच्या बाबतीत झालं इथं. कळालं? हो सर. तुम्ही आणखीन एक गोष्ट इथं ऑब्झर्व केली असेल, मोमेंट ए ला घेतलं किती आलतं आपलं, 100 आलतं. सी ला घेतलं 50 आलं आणि बी ला घेतलं की झिरो आलं. म्हणजेच फोर्स ज्या वेळेस एखाद्या बॉडीवरती आपण अप्लाय करतो, त्याच्यापासून जर का मोमेंट सेंटर जास्त अंतरावरती असेल तर त्याची मोमेंट ही जास्त असते. आलं लक्षात? यस सर. बघा ना, आलं लक्षात सर्वांच्या? यस सर. ओके, नाउ वी विल गो फॉर द नेक्स्ट केस. जस्ट ड्रॉ द रॉड ऑर बीम ऍज युजल. तुम्हाला रॉड काढायचं रॉड काढा किंवा बीम काढायचं बीम काढा, काय हरकत नाही आहे. आय वुड लाईक टू गो फॉर. आपण सेंटर सी ला लागणाऱ्या फोर्सेस घेतले का मोमेंट रे, असं केस घेतली का? नाही सर. ओके ओके, विल गो फॉर दॅट फर्स्टली, विल गो फॉर दॅट फर्स्टली अँड देन विल गो फॉर द नेक्स्ट वन. ओके, सो सपोज दॅट दिस इज द अवर मेंबर ऍज ए बी अँड सी. And we are considering now the force is acting at the point C, that to be vertically downward. Distance between A to the B is equals to 10 meters. C as a center, so distance between B to the C will be 5 meters. Force we will consider once again as the same one, 10 newtons. Okay. So firstly, moment of this force at point A is equals to, pahila equation ahe asa, ta pahila check kay karaycha, point madun agdi barobar, point madun to force jatoy ki nahi check karaycha, mag jatoy ka re to point madun force ha nahi ja, mhanje rotation hotoy unar. अगदी बरोबर. तर पुन्हा फोर्सला मग फोर्स किती आहे?
10 आहे बरोबर का. सो फोर्स इज अ 10 न्यूटन्स एन टू. त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स म्हणजे फोर्स इथं कसं आहे, व्हर्टिकल आहे की हॉरिझॉन्टल आहे? डिस्टन्स कसं असणार मग? हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टल कुठून ते कुठपर्यंत? ए टू सी. कारण ए हा मोमेंट सेंटर आहे, सी हा पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन आहे. ए सी. आता रोटेशन चेक करा, पेन पकडा. ए च्या ठिकाणी पकडायचं आहे मोमेंट सेंटर, ए ला आहे. सी च्या ठिकाणी फोर्स लावा. बघा रोटेशन कसं होतं, क्लॉकवाईज की अँटी क्लॉकवाईज? क्लॉकवाईज. म्हणजे प्लस की मायनस? प्लस. प्लस. सो दिस विल बी अ 10 इंटू 10. सॉरी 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 सॉरी, 10 into 5, that is a 50 meter. Newton meter. झेपलं इथलं? Yes sir. नेक्स्ट पॉइंट सांगा, कुठे घेऊया? बी ला घेऊयात की सी ला घेऊया? आपल्याला दोन्हीला घ्यायचंय. बी. ओके चलो. सो मोमेंट ऑफ दिस फोर्स ऍट पॉइंट बी इज इक्वल्स टू, साइड बाय साइड तुम्ही लिहून घेताय ना? नोट डाउन ऑल दोज थिंग्स. फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स पहिला चेक करा, फोर्स त्याच्यातून पास होतोय का बी मधून? नाही होत. ग्रेट, म्हणजे रोटेशन होणार. रोटेशन चेक करा, क्लॉकवाईज होते की अँटी क्लॉकवाईज होते? क्लॉकवाईज. बी ला घेतोय आपण, मोमेंट सेंटर बी ला, म्हणजे इकडे पकडा बी ला. अँटी क्लॉकवाईज. अँटी क्लॉकवाईज फिरला का? बी च्या ठिकाणी होणार रोटेशन हे अँटी क्लॉकवाईज असेल असं. चला पुढे लिहा. आता मी याला मायनस साइन देऊन टाकतो. इथं मायनस 10 इंटू डिस्टन्स कुठून ते कुठपर्यंत? आता बी टू द सी किंवा सी टू द बी. सो दॅट इज इक्वल्स टू मायनस 10 इंटू डिस्टन्स. सो दॅट इज अ मायनस 50 न्यूटन मीटर. दिस इज मोमेंट ऑफ द फोर्स ऍट पॉइंट बी. देन मोमेंट ऑफ द फोर्स ऍट पॉइंट सी बाय द वे किती असेल रे? झिरो. अगदी बरोबर. का बर झिरो रे? फोर्सची लाईन ऑफ ऍक्शन फोर्सची लाईन ऑफ ऍक्शन ही आपल्या मोमेंट सेंटरमधनं पास होतीये. सो 10 इंटू 0 दॅट इज इक्वल्स टू 0 न्यूटन मीटर. झेपलं? येस सर. आता पुढची केस कोणतं? कोणतं? बीचे डायरेक्शन. बीचे डायरेक्शन. हा बीचे डायरेक्शन बघा, हा असा पेन आहे आपला आडवा. मोमेंट बी ला घेतोय, बी ला पकडायचं. फोर्स सी ला ऍक्ट होतोय, म्हणजे मध्यंतरी ऍक्ट होतो. इकडं बी पासून काही अंतरावरती लेफ्ट साइडला होतोय. अप्लाय करा फोर्स, बघा पेन कसा फिरतो. फिरतोय का क्लॉकवाईज? अँटीक्लॉकवाईज. फिरतोय ना अँटीक्लॉकवाईज? आलं ना लक्षात? लक्षात आलं का? हो सर. ओके ग्रेट. नाऊ विल गो फॉर द नेक्स्ट केस. फोर्थ फिफ्थ केस असेल ना? जस्ट अ मिनिट. जस्ट अ मिनिट. सर तुमचा माइक ऑफ आहे.
ओके सॉरी हाँ चलो सो दिस इज अबाउट केस नंबर फोर. नाउ आई एम गोइंग फॉर द समवॉट डिफरेंट वन. ओके सो जस्ट कंसीडर द केस लाइक दिस. We'll consider the horizontal one and then I would like to go for the somewhat difficult. Suppose that this is our member as usual. Once again, we'll consider it as an AB. Member as A, B and a C. Okay, distance is once again A to C 5 meters and A to D, A to B. How much? 10 meters. Okay, but in this case now we'll consider the force is acting as an inclined one. Suppose that the force is acting at the point C at an angle 30 degrees to the horizontal, and force is once again a 10 newtons. Okay, and we want to calculate the moment of this force at point A, B and C. Diagram thali? Yes. Okay, so firstly, moment of this force at point A is equals to force into its perpendicular distance. Toh mala sanga pahilo kai check karayche starting la force chi line of action point mhanun that जाती का ये तो जाती का रे ए मधून त्याची लाइन ऑफ एक्शन नाही नाही आहे बरोबर. बट पण जर का आता याची मोमेंट घ्यायची म्हटलं तर कशी घेणार मग त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स आपल्याला माहिती आहे का नाही कारण फोर्स कसं आहे असा मेंबर आहे आपला फोर्स असा इन्क्लाइन आहे त्याचं इन्क्लाइन डिस्टन्स माहिती आहे आपल्याला 5 मीटर आहे आपल्याला काय पाहिजे परपेंडिक्युलर डिस्टन्स पाहिजे आहे. अशा केसेसमध्ये ज्या ज्या वेळेस अशी कंडिशन येईल जिथं जिथं आपल्याला मोमेंट घेताना फोर्स हा इन्क्लाइन असेल त्या त्या वेळेस नेहमी फोर्सला रिझॉल्व्ह करायचं. कुठं रिझॉल्व्ह करायचं तर जिथं तो बॉडीवरती ऍक्ट होतो त्या पॉईंटला रिझॉल्व्ह करायचा. म्हणजेच नेहमी फोर्स हा बॉडीपासून गोईंग अवे फ्रॉम द पॉईंट घ्यायचा. बॉडीवरती ज्या पॉइंटला फोर्स ऍक्ट होतो त्या पॉईंटपासून तो गोईंग अवे फ्रॉम द पॉईंट कन्सिडर करायचा. म्हणजेच काय करायचं इथं तर या केसमध्ये हा जो फोर्स आहे की आपला 10 न्यूटन याची लाईन ऑफ ॲक्शन अशी एक्सटेंड करून घ्यायची. मी डायग्राम रिपीट ड्रॉ करतो इथं जस्ट मिनिट. आय वुड लाईक टू गो फॉर अ रिड्रॉईंग ऑफ द स्केच नाहीतर माझ्याकडे तिथं स्पेस नाही त्याच्यामुळे मी खाली ड्रॉ करतो इथं. दिस इज अ पॉईंट बी, दिस इज अ पॉईंट ए अँड दिस इज अ पॉईंट सी. Okay, and now the force is acting at a point A, sorry, point C, that to be an inclined one. Aapla regular force hota, yacha mi line of action pude extend karto dotted ne asa. Okay, this was its direction. Kay karayche apnala? Force coming to the point nahi gaycha. We have to consider force going away from the point. Yacha angle apnala itla dilta 30 degree. Horizontal barobar cha. Manjes ha angle kiti asel re? 30 degree असणार. आता आपण काय ठरवलंय की याला त्या पॉइंटला रिझॉल्व्ह करायचा ज्या पॉइंटवरती तो त्या बॉडीवरती ऍक्ट होतो म्हणजे सीच्या ठिकाणी रिझॉल्व्ह करायचा. जर का सीच्या ठिकाणी रिझॉल्व्ह केला तर याचा एक्स कॉम्पोनंट हा अलॉंग द एबी असेल का रे? Yes, इट हॅज टू बी. ओके सो आय वुड लाईक टू राईट इट्स अ कॉम्पोनंट अलॉंग द एक्स ऍक्सिस टुवर्ड्स द ए ऍज अ एफएक्स and perpendicular to the AB as a FY. बरोबर ना? Yes sir. बोला ना बरोबर का? Yes sir. आणखी रिपीट करतो मी. ज्या ज्या वेळेस एखादा फोर्सची आपण मोमेंट घेतो आणि जर का तो फोर्स इन्क्लाइन असेल तर त्या केसमध्ये सुरुवातीला त्या फोर्सला रिझॉल्व्ह करायचं. कुठं रिझॉल्व्ह करायचं तर त्याला ज्या पॉईंटवरती तो बॉडीवरती ऍक्ट होतो त्या पॉईंटवरती रिझॉल्व्ह करायचं. आणि रिझॉल्व्ह करताना काय करायचं तर त्याला गोईंग अवे फ्रॉम द पॉईंट घ्यायचा. कमिंग टू द पॉईंट नाही घ्यायचा, गोईंग अवे. इथं काय होत होतं तो इट वॉज कमिंग टू द पॉईंट सी. वी हॅव कन्सिडर्ड गोईंग अवे फ्रॉम द पॉईंट सी. ते का तुम्हाला पुढे लक्षात येईल का तसं करायचं ते. ओके कारण आपल्याला लगेच त्याचं कंपोनंटचे आपल्याला डिरेक्शन समजतात त्यासाठी करायचं.
गोइंग अवे फ्रॉम द पॉइंट केला एफ एक्स आणि एफ वाय घेतला. पुढची अतिशय महत्त्वाची गोष्ट, व्हेनेवर यू आर रिझॉल्विंग द फोर्स फॉर द मोमेंट, ज्या ज्या वेळेस तुम्ही एखाद्या फोर्सला मोमेंट काढण्यासाठी रिझॉल्व करता त्या त्यावेळेस त्याच्या कंपोनंटला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह साईन द्यायचं नाही. अतिशय महत्त्वाचं सांगतो मी जरा. ज्या ज्या वेळेस तुम्ही एखाद्या फोर्सला मोमेंट घेण्यासाठी रिझॉल्व करता त्या त्यावेळेस त्याच्या कंपोनंटला प्लस किंवा मायनस साईन द्यायचं नाही. मग प्लस मायनस कुठं येणार? जर का त्याच्या कंपोनंटने मोमेंट घेत असताना क्लॉकवाईज रोटेट केलं तर त्या इफेक्टला पॉझिटिव्ह घ्यायचं, जर का अँटी क्लॉकवाईज रोटेट केलं तर त्याला निगेटिव्ह घ्यायचं. कळालं मी काय म्हटलं ते? बराबर रिपीट एकदा. जसं येईल तसं करा, काय हरकत नाही आहे. हां मुवमेंट घेताना आपण फोर्स रिझॉल्व केल्यानंतर त्याच्या कंपोनंटला पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह साईन द्यायचं नाही, फक्त ते डिरेक्शन वरून ठरवायचं. क्लॉक वाईज असेल तर पॉझिटिव्ह अँड अँटी क्लॉक वाईज असेल तर निगेटिव्ह. अगदी बरोबर. आणखीन एक कुठे सांगण्याचा प्रयत्न केला होता, तुम्ही अगोदरचे केस सांगा रिझॉल्व कुठं करायचा. अवे फ्रॉम द पॉइंट, नेहमी जाणारा कन्सिडर करायचा आणि त्याला रिझॉल्व करायचा. झेपला तर इथपर्यंत? ओके. नाव टेक द मोमेंट ऑफ दिस फोर्स ऍट पॉइंट ए. आता मोमेंट घेताना पॉइंट ए ला आपण या फोर्सची मोमेंट नाही घेणार. आता हा आपला फोर्स होता, याची मोमेंट नाही घेणार आपण. मग कोणाची घेणार? याच्या कंपोनंटची घेणार, एफ एक्स आणि एफ वायची घेणार. बघा मी काय म्हणतो ते. आता आपण मोमेंट घेत असताना रिझॉल्व केल्यानंतर ना त्या फोर्सची मोमेंट अजिबात नाही कन्सिडर करायची. मग कोणाची? त्याच्या कंपोनंटची कन्सिडर करायची. मग ह्याचे कोणकोणते कंपोनंट आहेत तिथं? एफ एक्स आणि एफ वाय आहेत, म्हणजे मोमेंट एफ एक्स आणि एफ वायची येणार. मग पुन्हा एकदा काय चेक करायचं? त्याचा कंपोनंट्स मोमेंट सेंटरमधनं पास होत आहेत का. पहिला एफ वाय एफ एक्स आपण घेऊया. एफ एक्सची लाईनापेक्षा जर का आपण एक्सटेंड केली तर ती ए मधनं जाती का? म्हणजे इथं मेकॅनिझम कसा माहितीये का? इथं असा एक दगड आहे, समजा रावण आहे, इथं हे माहिती आहे ना आपलं काय म्हणतो आपण ते पाडवा दसरा, सॉरी दसऱ्याला माहिती ना रावणाला बाण मारून ते पेटवतात माहिती ना. हा इथं रावण आहे, इकडच्या साईडला हा एरो आहे, इकडून हा एरो येणार आहे आणि इथं येऊन सेंटरवर स्ट्राईक होणार आहे. म्हणजेच हा एरो बरोबर त्या सेंटरमधनं पास होणार आहे. झिपते का बघा मी काय म्हणतो ते. हा एरो आपण इथून सोडलाय, हा बाण आपण इकडून सोडलेला आहे, हा असा ट्रॅव्हर्स होत आलेला आहे, असा जात जात पुढे जाऊन कुठे जाणार आहे तो त्याबरोबर रावणाच्या सेंटरमधनं जाणार आहे, बॉडीच्या सेंटरमधनं जाणार आहे. झिपते का मी काय म्हणतो ते? ही त्याची लाईन ऑफ ऍक्शन झाली, म्हणजे सेंटरमधनं जातो इथं. सिमिलरली इथं सुद्धा काय करायचं चेक करायचं, तर त्या फोर्सच्या कंपोनंटची लाईन ऑफ ऍक्शन ही त्या मोमेंट सेंटरमधनं जाते का चेक करायचं. एफ एक्सची लाईन जाते का रे एमधनं? म्हणून लिहिताना असं लिहितो कॉम्पोनंट एफ एक्स इंटू त्याचं डिस्टन्स किती होणार मग आता? झिरो. कारण त्याची लाईन ऑफ ऍक्शन इथनं पास झाली. झेपते का बघा, एफ एक्सच लाईन ऑफ ऍक्शन ए मधनं पास झालं म्हणून त्याची मुवमेंट झिरो झाली. म्हणजे एक्स कॉम्पोनंट हा या पॉइंट ए ला रोटेट नाही करणार, मग ढकलणार. जसं इथं हा बाण त्या रावणाच्या मूर्तीला रोटेट करत नव्हता, फिरवत नव्हता, मग काय करतो त्याला असा पुढे ढकलून खाली पाडत होता. बरोबर. हे झालं एक्सच. पुढचं वाय कॉम्पोनंट. पहिला काय चेक करायचं? त्याची लाईन ऑफ ऍक्शन जी आहे वायची व्हर्टिकल आहे ती ए मधनं पास होऊ शकते का? नाही. म्हणजे तो रोटेट करणार. अगदी बरोबर. मग त्याची डायरेक्शन बघायची रोटेशनची कशी आहे, क्लॉकवाईज की अँटी क्लॉकवाईज. पुन्हा एकदा पेन पकडायचा. तर मोमेंट वाय कॉम्पाऊंडची घेतोय, पेन आपण ए ला पकडलाय, वाय कॉम्पाऊंड वरून खाली येतोय, म्हणजेच वरून तुम्ही ढकल तरी चालतो. कसा फिरवणार तो ए च्या ठिकाणी?
क्लॉकवाइज म्हणजे पॉझिटिव्ह की निगेटिव्ह रे पॉझिटिव्ह सो आय वुड लाईक टू राईट हियर प्लस एफ वाय इन टू तर एफ वायचं परपेंडिक्युलर डिस्टन्स कुठून मोमेंट सेंटरपासून पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन कोणता रे एफ वायचा सी हा पॉइंट ऑफ ऍप्लिकेशन आहे बरोबर मोमेंट सेंटर कोण आहे ए आहे म्हणजे परपेंडिक्युलर डिस्टन्स कोण होणार ए टू द सी होणार तर पहिला कंपोनंट गेला एफ एक्स त्याचं काय देणं घेणं नाही झिरो झाला एफ वाय म्हणजे काय असतं रे एफ हा एफ साइन थर्टी अगदी बरोबर एफ वाय इज नथिंग बट द एफ साइन थर्टी इंटू ए सी किती डिस्टन्स आहे आपलं फाईव्ह मीटर्स साइन थर्टी हाफ असतो बरोबर आहे आणखी मी स्टेप वाढवतो 10 साइन 30 इंटू फाईव्ह म्हणजे हे 5 इंटू फाईव्ह 25 बघा होते का 25 न्यूटन मीटर प्लीज डू चेक इट इज इट करेक्ट 25 न्यूटन मीटर झेपलं का सर्वांना ओकेच आता मला सांगा मोमेंट ऑफ दिस फोर्स ऍट पॉइंट सी सी च्या ठिकाणी पहिलं काय चेक करणार जाती का इथं जाती का रे म्हणा सी मधून सी मधून मी डायरेक्टली झिरो लिहितो आता इथं झेपेल ना डायरेक्टली झिरो ओके ग्रेटच नाव the remaining that is a moment of the force at point b is equals to pehla check kara tyachi line of action pass hoti ka b madna force ch nahi aha ata pude apan force ch ghenar nahi ata konach ghenar component ch ghenar mag pehla fx fx ch line of action pass hoti ka b madna nahi अरे बनवा एफएक्स ची लाईन ऑफ एक्शन बी मधन पास होती का होती होती लाईन ऑफ एक्शन एक्सटेंड करा पाठी मग अशी ती बरोबर बी मधन जाते म्हणजे तुमचा आरो इथपर्यंत आलाय म्हणजे पाठीमागून कुठून तर आलाय की नाही इथं यस सर म्हणजे त्याची लाईन ऑफ एक्शन झाली ही म्हणजे डिस्टन्स किती होणार एफएक्स साठी झिरो पुढचा एफ वाय लाईन ऑफ एक्शन पास होती का बी मधन एफ वाय ची नाही नाही अगदी बरोबर तर रोटेशन बघा बी च्या ठिकाणी मोमेंट घेतोय एफ वाय उभा आहे वरून खाली येतोय कसा रोटेट करतोय जस्ट मी अरे कुठे गेली स्क्रीन आपली वेअर इज इट हा हा एक मिनिट अँटी क्लॉकवाइज म्हणजे प्लस की मायनस मायनस सो दिस विल बी मायनस एफ वाय इन टू डिस्टन्स सांगा कुठून कुठपर्यंत बी टू सी बी टू द सी सो दॅट विल बी इक्वल्स टू मायनस एफ साइन 30 इन टू बी सी एज अ 5 दॅट इज अ मायनस 10 साइन 30 इन टू 5 म्हणजे किती रे मायनस 25 मीटर बघा इथे सर्वांचं मायनस 25 आलं लक्षात या फक्त 5 केसेस फक्त लक्षात ठेवायच्या तुम्हाला पूर्ण मोमेंट लक्षात राहते ओके ग्रेट आता मी पुढचा एक पार्ट घेतो लगेच त्याच्या अनुषंगाने समजा आपल्याकडे एक ट्रायंगुलर प्लेट आहे just a minute I will go for drawing that sketch this is an a triangular plate kashi asel na ata mi ita equilateral draw kartoy tumcha kade triangular plate kashi asel okay and this triangular plate is suppose that names as a b and c and force is acting along the bc force ha f ahe bc cha along ahe आणि त्याचं मोमेंट आपल्याला ए ला घ्यायचं आहे
की हा ट्रायंगल आहे, या फोर्सचं मोमेंट आपल्याला ट्रायंगलच्या अपेक्स भोवती घ्यायचं आहे, म्हणजे एच्या भोवती घ्यायचं आहे. मोमेंट ऑफ द फोर्स ॲट, सॉरी, मोमेंट ऑफ दिस फोर्स ॲट पॉइंट ए आय वॉन्ट टू हॅव इज इक्वल्स टू फोर्स इन टू परपेंडिक्युलर डिस्टन्स असणार, बरोबर ना? येस सर. ओके, मग मला सांगा इथं फोर्स आपल्याकडे एफ आहे इन टू, त्याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स कुठून कुठंपर्यंत असेल रे? ए टू बी इन्क्लाइन आहे, ए बी इन्क्लाइन आहे ना, ए बी इन्क्लाइन आहे, ए सी इन्क्लाइन आहे, बी सी, बी सी तर फोर्सच्या अलॉंगच झालं, बी सी इज अलॉंग द फोर्स. आपला डिस्टन्स बोला, हा एच्या सेंटर मधून, एच्या सेंटर मधून ते कुठं खाली बीसी पर परपेंडिक्युलर ए टू, म्हणजेच आपल्याला इथून परपेंडिक्युलर ड्रॉ करायला लागणार, बरोबर ना? यस सर, विल बी रिक्वायर्ड टू ड्रॉ अ परपेंडिक्युलर ओव्हर हियर. आणि त्या परपेंडिक्युलरचं डिस्टन्स जे काय, समजा मी याला नाव देतो डी असं नाव देतो, हा काय झाला, याला परपेंडिक्युलर झाला, म्हणजे याचं परपेंडिक्युलर डिस्टन्स काय झालं फोर्सचं ए पासूनचं ए डी एवढं झालं. आता बघा मी काय गंमत करतो, आता फोर्स हा अलॉंग द बी सी आहे, बरोबर आहे का? बरोबर का? फोर्स हा अलॉंग द बी सी आहे, म्हणून मी तिथं काय करतो बी सी असं लिहितो, बी सी इंटू ए डी, म्हणजे बी सी फॅक्टर आपण कन्सिडर करूया. तर पुढे बघा मी काय करतो, याला टू ने मल्टिप्लाय आणि डिवाइड करतो, टू इंटू बी सी इंटू ए डी बाय टू. ओके, आता पुढे बघा, टू इंटू बी सी इंटू ए डी बाय टू म्हणजे काय रे? बी सी इंटू ए डी बाय टू म्हणजे काय? बी सी इंटू ए डी बाय टू म्हणजे काय आहे हे? बी सी हा काय आहे ट्रायंगलचा? एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी, एरिया ऑफ अ ट्रायंगल ए बी सी आहे वन हाफ बेस इंटू हाईट, बरोबर आहे का? वन हाफ, वन बाय टू आहे, बी सी इज अ बेस, ए डी इज अ हाईट. झेपते का बघा? एरिया ऑफ अ ट्रायंगल ए बी सी म्हणजेच whenever the force is represented by the base of a triangle or any side of a triangle, force jar ka triangle cha kontya hi eka side ne represent kela ani jar ka tya force chi moment apan shillak rahilela point cha bhavti ghetli mhanje apex barobar ghetli tar ti moment nehmi tya area cha sorry nehmi tya triangle cha 2 times the area yete. जप तक बघा मी काय म्हणतो, ते जर का फोर्स हा ट्रायंगलच्या एका साईडने रिप्रेझेंट केला तर त्या फोर्सची मोमेंट त्या ट्रायंगलमध्ये शिल्लक राहिलेल्या पॉईंटच्या भोवती घेतली, म्हणजे इथं बी सीच्या अलॉंग फोर्स होता, म्हणजे मोमेंट आपण शिल्लक राहिलेला पॉईंट म्हणजे ए घेतला. जर का फोर्स ए सीच्या अलॉंग असेल तर शिल्लक राहिलेला पॉईंट बी आहे, म्हणजे मोमेंट पॉईंट बीला घेणार आपण. जर का ए बी ने फोर्स रिप्रेझेंट केला तर शिल्लक राहिलेला पॉईंट सी आहे, म्हणजे अपेक्स पॉईंट सी झाला. जर का अशा अपेक्स पॉईंट भोवती मोमेंट त्या फोर्सची घेतली तर ती नेहमी टू टाइम्स द एरिया ऑफ अ ट्रायंगल येते, लक्षात राहील का? नेहमी लक्षात ठेवायचं हे. आणि विथ रिस्पेक्ट टू दिस वी आर गोइंग टू हॅव अन अ फॅरिग्नन्स थिअरम, हे लक्षात राहील सर्वांच्या? Yes, sir. Okay. So now I would like to go for next one as a Farignan's theorem. So write down the heading firstly. अरे यार, हां ते तुम्ही ड्रॉ करून ठेवा की ड्रॉ करून तुमच्याकडे ते लिहून ठेवा तिथं. दॅट इज मोमेंट ऑफ फोर्स, मोमेंट ऑफ फोर्स ऍट अपेक्स
इक्वल्स टू टू टाइम्स एरिया ऑफ ट्राइंगल. पण कधी ज्यावेळेस फोर्स हा एका साईडने रिप्रेझेंट केला तर त्या फोर्सची मोमेंट शिल्लक राहिलेल्या कॉर्नरबरोबर टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल येते. बी फास्ट. प्रॉब्लेम नंबर 30 प्लीज रिपीट इट वन्स अगेन. आकांक्षा हा. If number of forces acting simultaneously on a rigid body, then algebraic sum of moments of all the forces about any point is equal to the moment of their resultant about same point. Same point. It means that if number of forces are acting on the rigid body, suppose that we have a rigid body like this, and it is acted upon by a number of forces, suppose that those are the forces acting on it, then the moment, summation moment of all the forces, suppose that this is a F1, this is a F2 and this is a F3, you are taking moment at point A, then summation moment of all the forces at point A is equals to moment of their resultant at point A. This is the statement. सर्वच्या सर्व फोर्सेस त्या बॉडीवरती ऍक्ट झाल्यानंतर ना जेवढं त्या बॉडीला एखाद्या पॉइंट भोवती रोटेट करतात तेवढाच रोटेशनल इफेक्ट त्या फोर्स सिस्टीमचा रिझल्टंट सुद्धा त्या बॉडीला इम्पार्ट करतो. की त्याचं मिनिंग झालं. आणखी साधं एक्झाम्पल देतो तुम्हाला. तुम्ही ते हे बघितले का रे बाळांनो, लहान मुलांचं ते हे असतं बघा, असं यात्रेमध्ये असतं बघा, असं ते भरपूर सारे असे त्याला घोडा हत्ती वगैरे असतात बघा असे. यस सर. पाळणा. पाळणा पाहिलं सांगणी ते असं उभा खांब असते असं हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये भरपूर असे स्टिक असतात, त्या स्टिकला प्रत्येक असं लटकत असतो घोडा असते हत्ती. पाहिलं सर म्हणे मेरी गो राऊंड. हो सर. काय म्हणत त्याला इंग्लिश मध्ये, मी नाव विसरलो. मेरी गो राऊंड. मेरी गो राऊंड. मेरी गो राऊंड ना. हा सर. हा त्या मेरी गो राऊंड मध्ये तो समजा हे सगळे आता लहान बालकं बसलेले त्याच्यामध्ये बरं का, हे असं आपण कन्सिडर करूया, असं दोघंच कन्सिडर करूया, इकडे हत्ती इकडे घोडा त्याच्यावरती बसलेले आहेत. तो एकच पर्सन असतो, तो काय करतो इथं पकडतो आणि त्याला रोटेट करतो असं, बरोबर ना, समजा क्लॉकवाईज रोटेट करतोय हा. तर आणखीन आपण असं अजून करूया की दुसरा एक पर्सन आहे, ही इज ऑल्सो ट्राईंग टू रोटेट इन अ क्लॉकवाईज डिरेक्शन इंडिपेंडेंटली. हा जस्ट अ मिनिट. इंडिपेंडेंटली दिस सेकंड पर्सन इज ऑल्सो ट्राईंग टू रोटेट दिस मेरी गो राऊंड इन अ अँटी क्लॉकवाईज डिरेक्शन. दोघं इंडिपेंडेंटली म्हणजे सायमल्टेनियसली रोटेट करताय. त्यावेळेस काय होतंय, तो जे मेरी गो राऊंड आहे किंवा जो आर्म आहे वरचा तो बरोबर या पॉईंटच्या भोवती रोटेट होतो आहे आणि त्याला काहीतरी मोमेंट मिळते आहे. तर ही मोमेंट म्हणजे कोण असणार आहे, तर या दोघांचे समेशन असणार आहे. 1+2 दोघांचे ॲडिशनने होऊन ते रोटेट होत आहे, बरोबर. आता व्हॅरिग्नसनी काय म्हटलं, ही दोघं जेवढे ते फिरवत आहेत दोघं मिळून, जर का या दोघांचा आपण रिझल्टंट फोर्स काढला म्हणजे ह्या दोघांनी जेवढा फोर्स मिळून एकत्रितरित्या त्या मेरी गो राऊंडवरती जे दोन लहान बालक बसलेत त्यांच्यावरती अप्लाय करतात रोटेट करण्यासाठी, तेवढा एक रिझल्टंट फोर्स घेतला आणि तो एकटा रिझल्टंट फोर्स जर का आपण या एकाच स्ट्रिंगवरती लावला, कोणत्या तरी एका आयदर ऑर, इकडे एक स्ट्रिंग होती आपली, दुसरी स्ट्रिंग होती इकडं, आणि हा समजा आपण इकडं लावला, हा रिझल्टंट आर आहे कोणाचा, 1 आणि 2, तर त्या केसमध्ये हा रिझल्टंट आर सुद्धा तेवढ्याच मॅग्निट्यूडने या मेरीगो राऊंडला रोटेट करणार आहे जेवढं हे दोघं इनडिपेंडंटली त्या मेरीगो राऊंडला रोटेट करत होते. प्रॅक्टिकली लक्षात येते का बघा, प्रॅक्टिकली लक्षात येते का? यस सर. मी काय म्हणतो ते बाळांनो कळते ना? हो सर. ओके. मग फॅरिग्नसने असं म्हटलं मग हे खरं असेल का रे? असायलाच पाहिजे ना हे, कारण वरच्या केसमध्ये काय होत होतं, इथं इथं दोघं जण इंडिपेंडेंटली रोटेट करत होते. सेकंड केसमध्ये आपण काय केलं, त्या दोघांचा जो काही रिझल्टंट फोर्स होता तो आपण एकटा या एका स्ट्रिंगवरती लावला, त्या दोरीवरती किंवा रॉड असेल त्याच्यावरती. मग जेवढं दोघांचा रिझल्टंट रोटेट करत, सॉरी दोघं जर इंडिपेंडेंटली रोटेट करत होते तेवढा एकटा रिझल्टंटने करायला पाहिजे आहे. दॅट इज द स्टेटमेंट ऑफ द व्हॅरिग्नस थिअरम, ॲज सिम्पल ॲज. कळाले स्टेटमेंट सर्वांना? नाव वी हॅव टू प्रूव्ह इट.
आपल्याला प्रूव करायचं आहे हे की बाबा रे तसं होतंय की जर का नंबर ऑफ फोर्सेस बॉडीवरती ॲक्ट झाली इंडिपेंडेंटली तर त्यांचा जो काही रिझल्टंट फोर्स असणार आहे तो रिझल्टंट फोर्स एकटा त्या बॉडीला कोणत्याही पॉईंटला मोमेंट घेतल्यानंतर रोटेट करू शकतो जेवढं ती फोर्सेस इंडिपेंडेंटली त्या बॉडीला रोटेट करू शकतात. याचं आणखीन एक्झाम्पल तुम्ही आता सध्याला मला माहीत नाही आहे, पूर्वी नागपंचमीला ना हे असायचं बघा, जो हे करायचे काय म्हणायचं त्याला चक्र म्हणायचे बघा, असं रॉड असायचं एक व्हर्टिकल, वरती केला योग म्हणजे जू ठेवलेलं असायचं, दोन्हीकडे दोन स्ट्रिंग अशा दोऱ्या लावल्या जायच्या, इकडे एकाने बसायचं इकडे एकाने बसायचं, मध्ये रॉडला पकडून तिसऱ्याने धरून फिरवायचं रोटेट करायचं. पाहिलंय? नाही सर. सध्या अरे हे आता पूर्णपणे हळूहळू कमी व्हायला लागलंय, बट मेरी गो राऊंड इज अ बेस्ट एक्झाम्पल, आयडियल एक्झाम्पल लाईक दिस ओनली. हे तर कळालंय मेरी गो राऊंड वाल? ओके, सो नाऊ विथ रिस्पेक्ट टू दॅट वी हॅव टू गो फॉर द प्रूफ ऑफ इट. त्याचं जे स्टेटमेंट आहे यू हॅव टू कॉपी दॅट स्टेटमेंट फ्रॉम दी नोट्स इट सेल्फ. ओके, सो नाऊ आय वुड लाईक टू गो फॉर डिरेक्टली दी प्रूफ ऑफ द सेम. सपोज वी हॅव द टू फोर्सेस, आपण दोनच घेऊयात कारण आपल्याला सिम्पल होतं ते प्रूव्ह करायला. नंबर ऑफ फोर्सेस घेतली तरीही होतं, बट आय एम गोईंग विथ द हेल्प ऑफ द टू फोर्सेस ॲक्टिंग ऑन द बॉडी. जस्ट मी का दॅट टू बी आय एम कन्सिडरिंग अन अ कोप्लेनर कॉन्करंट. जस्ट मी दॅट सरोज गेलं त्याच्यावर. हां, सपोज दॅट वी हॅव अ टू फोर्सेस ॲक्टिंग ऑन द बॉडी दॅट टू बी अ कॉन्करंट, से दिस ॲज अ एफ वन. नाव यू मे स्टार्ट द स्टेटमेंट वॉर. ओके, एफ टू अँड दे आर ॲक्टिंग ॲट अन अँगल थीटा. या बॉडीवरती दोन फोर्सेस ॲक्ट होत आहेत, एफ वन आणि एफ टू. ओके, आणि त्या दोघांच्यामधला अँगल किती आहे? तर त्या दोघांच्यामधला अँगल जो आहे तो अँगल हा आहे आपला थीटा. ओके, आता आपल्याला या दोघांचा रिझल्टंट काढायचा आहे, आपण तो पॅरलोग्रामने काढला. समजा आपण पॅरलोग्रामने जर का दोघांचा रिझल्टंट काढला, ग्राफिकली जर का आपण बघितलं तर आपल्याला माहिती आहे बाबा की ग्राफिकली आपण रिझल्टंट काढत असेल तर त्या केसमध्ये काय करायचं आपल्याला, वी हॅव टू रिप्रेझेंट दोज टू फोर्सेस बाय टू ॲडजसंट साईड्स ऑफ अ पॅरलोग्राम. मीन्स सपोज दॅट वी आर रिप्रेझेंटिंग एफ वन बाय द बेस, ओके, अँड एफ टू बाय इट्स अ ॲडजसंट साईड विच इज देअर ॲट अन अँगल थीटा. जस्ट मीटा आय एम गोईंग फॉर इट. सपोज दॅट दिस इज अ फोर्स एफ टू, दिस इज अ फोर्स एफ वन, and angle between them as a theta. Now we have to complete the parallelogram here to get the resultant r. Okay, so for that what will be required to do, konala konti line kuthun parallel kadav lagel apnala ta? F2 la parallel line kuthun kadaychi? F1 pasun. Suppose that I am drawing this line which is arbitrarily parallel to the force F2. Just a minute. Ha, dusri konti line konala parallel kadaychi? F1 la parallel F2 madhe. Right, F1 la parallel F2. Just a minute. Khup uncha varti geli. I am considering from here, okay, so that we will have an intersection. Consider they are parallel to each other. Okay, so this is the our two lines which we have drawn over here. So this indicates the force F2 and this indicates the force F1. Now the resultant, what is the resultant then, sir? F2 and diagonally. Ithun suru honar diagonally ani to itho end honar. Barobar na? Yes. Okay, so I'm going for that now. Suppose that this is the resultant R and angle made by the resultant as alpha. Okay, consider the names as A. Sequentially apun givyat B, then C and here as D. Okay, ata apnala prove kay karaycha hai? Moment of a resultant at any point is equals to summation moment of these two forces. So for that purpose we are going to consider any point outside the body. Body cha apan kutatari outside la point kiwa samja ikade kutatari O asa point hai jacha bhoti apnala moment ghyaychi hai. Okay, O kiwa E ka je ka asel te. Suppose that I am considering another point, but here for the proof
प्रूफ साठी मी काय करतो आहे, आई एम कन्सिडरिंग द पॉइंट एक्झॅक्टली ऑन द लाईन सी डी, सी डीच्या एक्सटेन्शनवरती मी बरोबर लेफ्ट साईडला मी पॉईंट घेतो आहे, जस्ट अ मिनिट, अलॉंग द सी डी दॅट टू बी टुवर्ड्स द आउटसाइड, की या साईडला घेतो मी अलॉंग द सी डी, ओके हिअर अप टू धिस पॉईंट आय एम कन्सिडरिंग द मोमेंट सेंटर, त्याला नाव ओ देऊ द्या की रेग्युलर प्रमाणे ई देऊ द्या, सांगा काय करू द्या. इन द नोट्स अँड ऑल दोज थिंग्स, नो नोट्स मध्ये आय थिंक आय हॅव कन्सिडर्ड दॅट पॉईंट नेम ऍज अ ई, सो यू कन्सिडर द ई देअर सो दॅट देअर विल नॉट बी एनी कन्फ्युजन, दिस इज द मोमेंट सेंटर ई. नाव आय एम जस्ट जॉईनिंग दॅट पॉईंट ई टू द पॉईंट ए अँड पॉईंट बी, मी तर काय करतो नेक्स्ट स्टेप मध्ये आय एम जस्ट जॉईनिंग दॅट पॉईंट ई टू द ए अँड टू द पॉईंट बी, जस्ट अ मिनिट आय एम डुईंग दॅट to the A I have joined. Why I did so I will tell you now, I'm going to explain that why I did so and all these things, ani kasha paddhatine join kele tes tumhala sangto mi ek minute, just a minute. Ha, so here this is the moment center E, okay, ta ya case madhe ha apla force F2 hota, tela apan parallel ikade kadla, ha apla F1 hota याला पॅरल आपण इथं घेतला, हा आपला रिझल्टंट आर होता बरोबर, आणि आपण पुढे काय केलं तर बरोबर ई हा पॉईंट आपण अलॉंग द लाईन सी डी घेतलेला आहे, ई हा पॉईंट आपण कुठे घेतलेला आहे तर ई हा पॉईंट आपण अलॉंग द लाईन सी डी घेतलेला आहे. कन्स्ट्रक्शन अशा पद्धतीने केलेला आहे आपण की जो अँगल अल्फा रिझल्टंटने केलेला होता, जो अँगल अल्फा रिझल्टंटने केलेला होता तोच अँगल लाईन ई बी ने केलेला आहे कोणाशी, हॉरिझॉन्टलशी, म्हणजे हा अँगल सुद्धा आपण अल्फा असं कन्सिडर करणार आहे. लाईक दॅट वी डीड द ड्रॉइंग हिअर. तर इथं काय करायचं बघा आपल्याला, फर्स्टली नाव आय वॉन्ट टू टेक मोमेंट ऑफ दिस फोर्स एफ वन अबाउट द पॉइंट ई, प्लीज डू बॅकग्राऊंड पण कोणासाठी आवाज येते लिटल बी चलो. सो मोमेंट ऑफ दिस फोर्स एफ वन at point E is equals to by graphical representation of a moment. आपण जे ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघितलं होतं आपण पाठीमागे, त्यात काय सांगितलं होतं की जर का ट्रायंगलच्या एका साईडने फोर्स रिप्रेझेंट केला तर त्याची मोमेंट ही अपेक्सच्या भोवती टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल येते, बरोबर ना? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. मला सांगा सर, मोमेंट ऑफ दिस फोर्स एफ वन, एफ वन म्हणजे हा अबाउट पॉइंट ई घेतोय तर कोणत्या ट्रायंगलचा एरिया टू टाइम्स येईल रे? ट्रायंगल ए बी ई. ए बी ई झेपते का बघा, ट्रायंगल ई ए बी मध्ये एफ वन इज रिप्रेझेंटेड बाय ए बी अँड आय एम टेकिंग इट्स अ मोमेंट अबाउट द अपेक्स पॉइंट ई, सो दॅट विल बी इक्वल्स टू टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल ए बी ई और ई ए बी जे काय असेल ते. हे झेपलं सर म्हणा इथपर्यंत? त्याला मी इक्वेशन नंबर वन म्हणतो. सिमिलरली मोमेंट ऑफ द फोर्स एफ टू, मोमेंट ऑफ द फोर्स एफ टू ऍट पॉइंट ई इज इक्वल्स टू, एफ टू कुठे बघा हा इथं एफ टू आपला कोणता ट्रायंगल येईल रे? ए डी ई A D E N B. So that is equals to 2 times area of a triangle A D E, equation 2. Just a minute. And lastly, moment of the resultant R, moment of, just a minute. That's not right. Moment of a resultant R at point E is equals to, हाँ, R इथं आहे, कोणता ट्रायंगल येईल रे? A C E. A C E येणार, ओके, सो दॅट इज इक्वल्स टू एरिया टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल A C E, इक्वेशन नंबर 3. इथपर्यंत काय कोणाला डाऊट आहे का? कोणाला डाऊट आहे का इथपर्यंत? नो सर.
नो सर नाही ना नो सर ओके तर नेक्स्ट बघा आता तर आपल्याला प्रूव काय करायचं माहिती आहे का की जी ही मोमेंट आहे ए सी ई वाली म्हणजे टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल ए सी ई इज इक्वल्स टू या दोन ट्रायंगलची सम आहे हे आपल्याला प्रूव करायचं आहे मीन्स मोमेंट ऑफ अ रिझल्टंट ॲट पॉईंट ई इज इक्वल्स टू मोमेंट ऑफ द फोर्स एफ वन ॲट ई प्लस मोमेंट ऑफ द फोर्स एफ टू ॲट पॉईंट ई हे आपल्याला इथं प्रूव करायचं आहे दाखवून द्यायचं आहे आपल्याला जर का आपण ट्रायंगल ए सी ई घेतला बा कोणतो म्हणतो मी ए सी ई तर हा कोणत्या दोन ट्रायंगलची सम येतो रे ए बी आणि ई ए सी ए डी सी एक मिनिट मी लिहितो पुन्हा एकदा हिअर एरिया ऑफ अ ट्रायंगल ए सी ई इज इक्वल्स टू जस्ट मिनिट हा एरिया ऑफ अ ट्रायंगल ए सी ई बघा आणखी एकदा ए सी ई म्हणजे ए डी ई आणि डी ए सी आहे का रे कोणकोणते असणार ए डी ए डी ई बरोबर ना दॅट इज इक्वल्स टू एरिया ऑफ अ ट्रायंगल ए डी ई प्लस हा ए डी ई गेला दुसरा कुठला राहिला ए डी सी ए डी सी किंवा सी ए डी किंवा ए सी डी म्हणा काही म्हणा त्याला काय म्हणतो सांगा ए डी सी एरिया ऑफ अ ट्रायंगल ए डी सी मी याला इक्वेशन नंबर फोर असं नाव देतो बरोबर आता पुढे बघा हा जो ए डी सी आहे ए डी सी कुठे बघा तो ए डी सी आणि सी ए बी दोघं सेम असतील का रे यस सर बघा मी काय म्हणतो ते ए डी सी आणि सी ए बी हे दोघं सेम आहेत का यस सर सो आय वुड लाईक टू राईट हिअर हिअर एरिया ऑफ अ ट्रायंगल ए डी सी इज इक्वल्स टू एरिया ऑफ अ ट्रायंगल हा ए बी सी ए बी सी ए बी सी बरोबर ना यस सर बघा लिहिलेलं बरोबर आहे का बघा चेक करा यस सर पुन्हा आणखीन एक बघा आता इथं जो आपण ए बी सी लिहिला ट्रायंगल ए बी सी इज इट इक्वल्स टू एरिया ऑफ अ ट्रायंगल ई ए बी यस सर ए बी सी आणि ई ए बी दोघं सेम आहेत का बघा हो सर सो आय लाईक टू राईट हिअर ऑल्सो एरिया ऑफ अ ट्रायंगल ए बी सी इज इक्वल्स टू एरिया ऑफ अ ट्रायंगल ए बी ई ए बी ई ए बी ई ओके एरिया ऑफ अ ट्रायंगल ए बी ई इथं बघा आता एबीसी कॉमन आहे एबीसी एबीसी म्हणजे याचा अर्थ काय झाला रे राईट देअर फोर एरिया ऑफ अ ट्रायंगल ए डी सी अरे असं का व्हायला लागले जस्ट मिनिट स्टार्टिंग लाईक दिस एरिया ऑफ अ ट्रायंगल ए डी सी इज इक्वल्स टू एरिया ऑफ अ ट्रायंगल A B E B C A B E E sorry it is E it is C never kare this is a E huh? area of a triangle A B E je plus rana baka kay kele the apan ho sir okay yes, now sir. put up in equation 4 yes, so put in a 4 so equation 4 implies area of a triangle ACE is equals to आपण काय लिहितो इथं ए डी ई प्लस ए डी सी लिहितो बरोबर आहे का तर ते काय येणार इथं ए डी ई प्लस काय येणार ए बी ए बी प्लस एरिया ऑफ अ ट्रायंगल ए बी ई येणार मल्टीप्लाय ऑल द साइड्स बाय टू टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल ए सी ई इज इक्वल्स टू टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल ए डी ई प्लस टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल ए बी ई
बघा बरं हे काय काय आहे, टू टाइम्स एरिया ऑफ अ ट्रायंगल एसीई म्हणजे काय आहे, इज दिस इज इक्वेशन थ्री? यस यस सर, सो देयरफॉर इक्वेशन थ्री इज इक्वल्स टू, हा एडीई म्हणजे काय आहे, टू टाइम्स एडीई म्हणजे इक्वेशन टू, इक्वेशन टू, इक्वेशन टू प्लस टू टाइम्स एबीई म्हणजे इक्वेशन वन, इक्वेशन वन म्हणजेच मोमेंट ऑफ अ रिझल्टंट ॲट पॉइंट ई इज इक्वल्स टू मोमेंट ऑफ एफ टू ॲट पॉइंट ई, एफ टू ॲट पॉइंट ई प्लस मोमेंट ऑफ म्हणजेच काय झालं, तर रिझल्टंटचं मोमेंट ॲट पॉइंट ई इज इक्वल्स टू समेशन ऑफ मोमेंट ऑफ फोर्सेस ॲट पॉइंट ई, बरोबर का? हॅन्स प्रूव्ड, दिस इज द फॅरिग्नन्स थिरम. झेपला झेपलं सर म्हणणं? Yes, sir. You can copy those things from the notes, or you may write from here also. One and the same is there. Just something will be here and there. So can anybody will tell me now? Statement of Harrington's theorem in your language. Tumhala je understand zale te paddhatine sanga. कोणी सांगा, तुम्हाला जसं समजले तसं सांगा. प्लीज बी फास्ट. जेव्हा फोर्सेस एखाद्या रिजिड बॉडीवरती अप्लाय होत असतात तेव्हा त्यांची जेवढी मॅग्नेट्यूड मॅग्नेट्यूड असते तेव्हा ती सेम मॅग्नेट्यूड त्यांच्या रिझल्टंटची असते, रोटेशनची मॅग्नेट्यूड म्हणजे मोमेंटची मॅग्नेट्यूड, बरोबर ना? हा सर, जेवढी मोमेंटची मॅग्नेट्यूड सगळ्या फोर्सेसची असणार तेवढीच मोमेंटची मॅग्नेट्यूड त्या सर्व फोर्सेसच्या मोमेंटची एकत्रितरित्या असणार, बरोबर ना? बरोबर का म्हणानो? सर्वांना झेपलंय, झेपलंय सर्वांना. आता याची ऍप्लिकेशन्स काय काय आहेत, सो आय वुड लाईक टू राईट नाव ऍप्लिकेशन्स ऑफ द व्हॅरिग्नन्स थिरम, कुठं वापरायचं एवढं सगळं हे. Applications of a Farignan's theorem. तर Farignan's theorem चा वापर कुठं होतो, जर का बोला, जर का फोर्स फोर्सेस बॉडीवरती ऍक्ट झाली, फोर्सेस इज टू ऍक्ट ऑन द बॉडी, देन इन दॅट केस टू इंडिकेट ऑर टू फाइंड द पोझिशन ऑफ द रिझल्टंट ऑन दॅट बॉडी वी नीड टू गो फॉर द फॅरिग्नन्स थिअरम. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टवरती भरपूर सारी फोर्सेस ऍक्ट होत आहेत, ओके, आणि ती ऍक्ट होत असताना त्या सर्वांची जी काही त्या फोर्सेसमुळे रिझल्टंट जर का तयार झाला तर तो रिझल्टंट एक्झॅक्टली कुठं त्या बॉडीवरती ऍक्ट होत असेल एखाद्या पॉईंटपासून ते दाखवण्यासाठी आपल्याला फॅरिग्नन्स थिअरमचा वापर होतो. म्हणजे काय, समजा आपल्याकडे एक ऑब्जेक्ट आहे, सपोज दॅट दिस इज अन ऑब्जेक्ट, इथे मी कॉन्करंट सिस्टम दाखवली, नॉन कॉन्करंट घेतो मी. सपोज दॅट दिस इज अन ऑब्जेक्ट अँड द फोर्सेस आर ऍक्टिंग ऑन द बॉडी लाईक दिस, एफ वन, एफ टू अँड एफ थ्री. दिस थ्री फोर्सेस ऑफ अ डिफरंट मॅग्नेट्यूड्स आर ऍक्टिंग ऑन द बॉडी. सपोज दॅट दिस इज अ वन न्यूटन, दिस इज द फाईव्ह न्यूटन अँड दिस इज अ टू न्यूटन्स. हे जर का प्युअरली अलॉंग द एक्स ऍक्सिस असतील तर यांचा रिझल्टंट किती असेल रे? If those three forces are along the x-axis, then what will be their resultant? Minus 2. Minus 2 असणार, कारण 3 न्यूटन राईट साईडला ऍक्ट होईल आणि 5 न्यूटन लेफ्ट साईडला ऍक्ट होईल, म्हणजे मायनस 2 म्हणजे लेफ्ट साईडला 2 न्यूटन किंवा 2 युनिट्स एवढा त्याचा रिझल्टंट असेल. सो दिस विल बी आर इज इक्वल्स टू 2. समजा हा ऑब्जेक्ट हा असा ग्राउंडवरती रेस्ट करतोय, जमिनीवरती होतो आणि त्याच्यावरती आपण ही फोर्सेस लावली, त्याच्यामुळे आपण तर डायरेक्टली सांगू शकणार नाही आहे की हा ऑब्जेक्ट हा
सरळ घसरत जातोय की घसरत जात असताना रोटेट होत जातोय. समजा मी असं कन्सिडर केलं की इथं एफ थ्री हा फाईव्ह आहे, एफ टू इथं टू आहे आणि एफ वन वरती वन आहे. जस्ट इमॅजिन द कंडिशन, हा जो ऑब्जेक्ट आहे तो लेफ्ट साईडला सरळ ढकलत ढकलत पुढे जाईल की जाताना असा खाली पडत जाईल, ढकल म्हणजे रोटेट होत जाईल रे. रोटेशन आणि स्लायडिंग दोन्ही होईल की फक्त स्लायडिंग होईल? स्लायडिंग. काय होईल, काय पॉसिबल आहे? स्लायडिंग. स्लायडिंग पॉसिबल आहे, रोटेशन पॉसिबल आहे की दोन्ही सायमल्टेनियसली होईल? दोन्ही सर सायमल्टेनियसली. दोन्ही सायमल्टेनियसली होईल. ओके, असं आपण अजून करतो की दोन्ही सायमल्टेनियसली होईल. मम्मी आणखी थोडं सिम्पल करतो, आणखी असं अजून करूया की एफ वन हा या डायरेक्शनला नसून हा इकडे असं आपण अजून करूया. दिस इज द एफ वन ऑप ऑफ फाईव्ह. मी इकडे घेतो एफ वनला फाईव्हला. ओके, हा टू आहे आणि हा वन आहे. ओके, एफ थ्री राईट साईडला चालला आहे, एफ टू राईट साईडला चालला आहे आणि एफ वन आपला लेफ्ट साईडला आहे. एफ वन हा फाईव्ह न्यूटन आहे, एफ थ्री वन न्यूटन आहे आणि एफ टू टू न्यूटन आहे. रिझल्टंट पुन्हा एकदा टू न्यूटन असणार. त्याचं डायरेक्शन कुठं असणार आहे आता? लेफ्ट साईड. लेफ्ट साईडला असणार, कारण हा एफ वन आपला कुठं चालला आहे? फाईव्ह न्यूटनवाला लेफ्टला आहे, एफ थ्री राईटला आहे, वन न्यूटन आहे, बरोबर. एफ टू टू न्यूटन आहे, म्हणजे ह्या दोघांची जर का आपण सम घेतली तर ती होणार थ्री न्यूटन्स. हा फाईव्ह न्यूटन लेफ्टला आहे, हा राईटला आहे. फाईव्ह मायनस थ्री विल बी टू, हा टू इकडे चालला. आता सांगा मला, या ऑब्जेक्टचं रोटेशन होईल की ट्रान्सलेशन होईल की दोन्ही कंबाईन होईल? रोटेशन. एक ऑब्जेक्ट आहे असं, टू न्यूटन बेसला इकडे उडतोय, थ्री न्यूटन त्याच्यावरती थोडंसं इकडे उडतोय आणि फाईव्ह न्यूटन इकडून असं ढकलत आहे. हा ऑब्जेक्ट रोटेट होईल असं त्याच पॉइंटला की रोटेट होत असताना पुढं पुढं जाईल की फक्त पुढं पुढं जाईल? पॉसिबिलिटी आय एम आस्किंग हियर. रोटेशन प्लस रोटेशन होतच पुढे पुढे जाईल. रोटेशन प्लस ट्रान्सलेशन. रोटेशन क्लॉकवाईज होईल की अँटी क्लॉकवाईज? इथं अँटी क्लॉकवाईज, म्हणजे या डायरेक्शनला, बरोबर ना? आणि डिस्प्लेसमेंट लेफ्टला की राईटला? लेफ्टला. लेफ्टला होणार, बरोबर आहे का? लेफ्टला याचं डिस्प्लेसमेंट होणार आणि बरोबर त्याला आपल्याला लेफ्टला, सॉरी अँटी क्लॉकवाईज, तो काय होणार आहे? रोटेट होणार आहे. मग जर का आपल्याला माहिती आहे की रिझल्टंट टू न्यूटन आहे ह्या तिघांचा, आता आपण काय करायचं आहे? या तिघांऐवजी, या तीन फोर्सेस ऐवजी फक्त रिझल्टंट आर या बॉडीवरती लावायचं आहे, अप्लाय करायचं आहे, जेणेकरून जो काही इफेक्ट ते तिघं कंबाइंडली प्रोड्यूस करत होते, म्हणजे रोटेशन आणि ट्रान्सलेशन, तो तेवढाच व्हायला पाहिजे आहे. तर रिझल्टंट आरची साधारणतः पोझिशन, सेंटर जर का हा असेल बॉडीचा, तर सेंटर पासून अप असेल की डाऊन असेल? थोडासा अप असायला पाहिजे, बरोबर आहे का? इथं वरच्या बाजूला पाहिजे तेव्हाच त्याचं रोटेशन पॉसिबल आहे. खालच्या बाजूला असेल तर रोटेशन होणार आहे का? नाही होणार. मग त्याची जी फिक्स्ड पोझिशन असेल रिझल्टंटची आरची, समजा आपण असं म्हटलं की रिझल्टंट इथं लावावं लागेल, तर ती जी पोझिशन आहे कुठून, जिथं तो ऑब्जेक्ट रोटेट होणार, तर कुठं रोटेट होणार? इथं रोटेट होणार. हे जे डिस्टन्स असते की नाही, डी, शॉर्टेस्ट डिस्टन्स आपण म्हणतो, ते डिस्टन्स रिझल्टंटचं काढण्यासाठी आपल्याला फॅरिग्नन्स थेरमचा उपयोग होतो. तर कसा होतो बघा, समजा रिझल्टंट फोर्स आपल्याकडे आहे. ओके, वी हॅव अँड अ रिझल्टंट फोर्स ॲक्टिव्ह ऑन द बॉडी. सपोज दॅट आय एम कन्सिडरिंग ॲज पर द नोट्स ओनली, दिस इज अवर रिझल्टंट फोर्स आर. इट इज इन विच क्वाड्रंट? फर्स्ट, सेकंड, थर्ड आहे, फोर्थ? Fourth quadrant. It is in a fourth quadrant. Okay. Suppose that this is the our y-axis as a vertical one, and this is our x-axis as a horizontal one. X-axis and a y-axis, and this force, this is a resultant force. Just a minute, I am extending. It's a line of action. This is its a line of action. And it's an angle. It's an angle with respect to the horizontal as a alpha. Got the point? Huh. Okay. So now this is our resultant R.
okay, and this resultant is acting on a body. Suppose that this is a body, on it this resultant is acting, and we want to know the distance of the resultant from a particular point. एका पर्टिक्युलर पॉइंट पासून तो रिझल्टंट किती अंतरावरती असायला पाहिजे ते आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. मग काय करायचं, समजा आपल्याला या पॉइंट पासून माहित पाहिजे आहे तो रिझल्टंट आर किती अंतर आहे. समजा हा पॉइंट आपला ओ आहे, सो दॅट डिस्टन्स विल बी द शॉर्टेस्ट डिस्टन्स. ओके, दॅट शॉर्टेस्ट डिस्टन्स इज ऑलवेज अ परपेंडिक्युलर डिस्टन्स. सपोज दॅट दिस इज अ रिझल्टंट आर अँड अँगल ऑफ द रिझल्टंट आर विथ रिस्पेक्ट टू द हॉरिझॉन्टल ऍज अ अल्फा. ओके, सेंटर पासून म्हणजे जिथून मोमेंट सेंटर पासून म्हणजे ज्या पॉइंट पासून आपण रिझल्टंटचं डिस्टन्स काढतो ते शॉर्टेस्ट म्हणजे डी राहतं. आणि अलॉंग द एक्स ऍक्सिस त्याला एक्स इंटरसेप्ट म्हटलं जातं, त्याला एक्स बार किंवा एक्स असं म्हणायचं. जे हॉरिझॉन्टल डिस्टन्स असणार त्याला एक्स बार किंवा एक्स म्हणायचं, आणि तेच त्या रिझल्टंटचं डिस्टन्स अलॉंग द व्हर्टिकल लाईन असेल त्याला वाय किंवा वाय बार असं म्हणायचं. कुठून, मोमेंट सेंटर पासून किंवा ज्या पॉइंट पासून आपण डिस्टन्स काढतो तो. आणि शॉर्टेस्ट काय असणार, डी असणार. आपल्याला रिझल्टंट आरचं मॅग्निट्यूड माहीत असतं, कॅल्क्युलेट केलेलं असतं, अँगल अल्फा माहीत असतो आपल्याला, बरोबर. मग तिथं आपल्याला करायचं आहे, आपल्याला शॉर्टेस्ट डिस्टन्स डी काढायचं आहे. मग फॅरेनहाइट थिअरमने अप्लाय करायचं. फॅरेनहाइट थिअरम काय सांगतंय, समेशन मोमेंट ऑफ फोर्सेस ॲट पॉइंट ओ इज इक्वल्स टू मोमेंट ऑफ द रिझल्टंट ॲट पॉइंट ओ. हे फॅरेनहाइट थिअरम आहे, बरोबर. आपण प्रूव्ह केलं, समेशन मोमेंट ऑफ द फोर्सेस ॲट पॉइंट इज इक्वल्स टू मोमेंट ऑफ अ रिझल्टंट ॲट द सेम पॉइंट. समेशन मोमेंट आपण ऑलरेडी कॅल्क्युलेट केलेली असते, बरोबर. सो समेशन मोमेंट ऑफ द फोर्सेस ॲट पॉइंट ओ इज इक्वल्स टू मोमेंट ऑफ अ रिझल्टंट म्हणजे काय असणार, तर आर इन टू परपेंडिक्युलर डिस्टन्स डी असणार, बरोबर आहे का? सो आता आपल्याला आर ही माहिती आहे, सो यू विल गेट द डी हियर. सो डी विल बी इक्वल्स टू समेशन मोमेंट ऑफ ऑल द फोर्सेस ॲट मोमेंट सेंटर, तो कोणताही असेल, अपॉन द रिझल्टंट आर विज टू गेट द शॉर्टेस्ट ऑर द परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ अ रिझल्टंट आर फ्रॉम द मोमेंट सेंटर. हे शॉर्टेस्ट डिस्टन्स मिळालं. आपल्याला एक्स इंटरसेप्ट पाहिजे आहे म्हणजे एक्स बार पाहिजे आहे, वाय बार पाहिजे आहे. जर का वाय बार पाहिजे असेल तर आपण काय करावं लागेल, विल बी रिक्वायर्ड टू रिझॉल्व्ह दिस रिझल्टंट ॲट दिस पॉइंट. इथं रिझॉल्व्ह केलं आपण, दिस विल बी एक्स कॉम्पोनंट ऑफ रिझल्टंट अँड अलॉन्ग द वाय ॲक्सेस व्हर्टिकली डाऊनवर्ड वाय कॉम्पोनंट ऑफ रिझल्टंट. ओके, तर पुन्हा एकदा मी फॅरेनहाइट थिअरम अप्लाय करतोय. सो काय येणार इथं, समेशन मोमेंट ऑफ द फोर्सेस at point O is equals to moment of the resultant at point O. मी कोणासाठी घेतोय, वाय बार साठी घेतोय. म्हणजे मला रिझल्टंटची मोमेंट जर का मी या पॉइंटला घेतली इथं, तर एक्स कंपोनंटची मोमेंट काय होईल रे, झिरो होणार. सॉरी, वाय कंपोनंटची मोमेंट काय होईल ओच्या ठिकाणी, झिरो होणार, कारण वायचं लाईन ऑफ ऍक्शन पास झालं. परंतु एक्सची मोमेंट काय होईल रे, आर एक्स कॉस थीटा म्हणजेच आर एक्स, म्हणजेच आर एक्स हा फोर्स झाला आणि त्याचा डिस्टन्स काय असेल, वाय असणार. ओके, सो मोमेंट ऍट ओ कुठे घेतो आपण, फॉर वाय बार. हा, फॉर वाय बार डिस्टन्स. मोमेंट ऑफ फोर्सेस आपल्याला माहिती आहे, आपण कॅल्क्युलेट केलेलं असतं. समेशन मोमेंट ऑफ द फोर्सेस ॲट पॉइंट ओ इज इक्वल्स टू मोमेंट ऑफ रिझल्टंट ॲट ओ. कुठून, इथून. मग ते काय असणार आहे, तर आर एक्स म्हणजे रिझल्टंटचा एक्स कॉम्पोनंट इन टू वाय बार असणार. ओके, प्लस मायनस आपण नंतर बघूया. आणि आर एक्स आर वायची मोमेंट काय होणार, झिरो होणार. मी लिहितो तरी त्याला, प्लस आर वाय इन टू झिरो. दॅट इज summation moment of the forces at point O is equals to Rx into Y bar. That is, Y bar is equals to summation moment of the forces at point O upon Rx. Rx manjez R cos alpha manjez kaya asthe re? Summation kunti asthe? Fx ki Fy asthe? Fx. Okay. Rx kiwa? Y bar is equals to summation moment of the forces at point O upon a summation of X. This is the
application of the Varignon's theorem to find out the y intercept. Similarly, for the x intercept we will have, will be required to resolve this resultant at this point. इथे resolve करावा लागेल म्हणजे हा त्याचा कोणता कंपोनंट होईल, x कंपोनंट होईल, बरोबर का? आणि vertically downward त्याचा y कंपोनंट होईल, हा आपला resultant आहे. आता इथे मोमेंट घेतल्यानंतर ना कोणाची झिरो होईल रे, y ची की x ची? x ची झिरो होणार. आणि शिल्लक कोण राहणार? y. y मग y ची मोमेंट म्हणजे काय असणार? तर ry into x बार असणार की नाहीये? yes डायरेक्टली लिहतो, एक्स बार इंटू आर वाय इज इक्वल्स टू समेशन मोमेंट ऑफ द फोर्सेस ऍट पॉइंट ओ. कुठे रिझॉल्व केला? इथं रिझॉल्व केला. सो विल गेट एक्स बार इज इक्वल्स टू समेशन मोमेंट ऑफ द फोर्सेस ऍट पॉइंट ओ अपॉन आर वाय. आणि आर वाय म्हणजेच काय असते? समेशन एफ वाय. दॅट इज अ समेशन मोमेंट ऑफ फोर्सेस ऍट ओ अपॉन समेशन एफ वाय. लक्षात कसं ठेवायचं? एक्स बार कॅल्क्युलेट करत असताना समेशन मोमेंटला समेशन एफ वाय ने डिवाइड करावं लागतं, आणि वाय बार कॅल्क्युलेट करताना समेशन मोमेंटला एक्स ने, समेशन एफ एक्स ने डिवाइड करावं लागतं, आणि डी ला डायरेक्टली रिझल्टंट आर ने. दोज आर दी ऍप्लिकेशन्स ऑफ फॅरिग्नन्स थिअरम टू फाइंड आउट एक्झॅक्ट पोझिशन ऑफ अ रिझल्टंट आर फ्रॉम दी मोमेंट सेंटर. झेपलं? Yes, sir. Okay. So today we will stop here, and in the tomorrow's lecture we will go for the couple and then the examples related to the application of Farragut's theorem, including the moment and couple. Okay? Yes, sir. Yes, sir. Okay. Thank you.